दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण। तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे। वंशी विभूषित करान्नवनीर दाभात पीतांबराधर बिंब फलाधर ओष्ठात। पूर्णेन्दु सुंदर मुखा दरविंद नेत्रात। कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। पुंडलीकवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ। आपल्या सर्व अधिष्ठात्री देवता संत यांना साष्टांग नमन। आपण सर्व भाविक मंडळींना वंदन। परमपूज्य मंदाताईंना वंदन। परमपूज्य डॉक्टर काकांना स्मरणपूर्वक वंदन। आणि आजच्या चिंतनाला आपण प्रारंभ करूया। जो प्रबुद्ध नावाचा जो चौथा योगी जे होते, जे योगी होते, त्यांनी जनक राजाच्या प्रश्नाची उत्तर दिली। आणि काय या भागवताचं वैभव या एका ग्रंथाने किती आपल्या सगळ्यांच्या मनावर साम्राज्य केलेलं आहे आणि किती वर्षापासून बघत होते। आपल्या सगळ्यांचं थोडंसं जर आपण अवलोकन केलं इतिहासाचं तर आपल्या असं लक्षात येते की भगवद्गीता नावाचा जो ग्रंथ आहे तो गेली 5000 वर्षापासून आपल्या वैचारिक साम्राज्यावर अधिपत्य गाजून आहे। 500-600 वर्ष झाले हा ग्रंथ आपल्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतो आहे। आपल्या सगळ्यांचं आध्यात्मिक जीवन जे आहे ते आध्यात्मिक जीवन या 2 ग्रंथांनी पूर्ण उजळून टाकलं असं म्हटलं तरी काही हरकत नाही। बिलकुल इतके या ग्रंथांचा महिमा आहे। काय ते शब्द असतील निर्माण झालेले भगवंताचेच आहे अर्थात भगवद्गीतेमध्ये जर, पण संतांच्या शब्दांचं आयुष्य बघा ना तुम्ही, किती वर्ष झाले अजूनही आपण तेच शब्द वाचून आणि तेच ऐकून आणि त्याचा अर्थ समजून घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घेतो आहे। खरोखर एक सहज आठवण आली म्हणून त्या एकनाथ महाराजांना खरोखर पुनश्च वंदन करूया आपण आणि आपल्या विषयाकडे वळूया। नवयोग्यांनी जो भागवत धर्म जनक राजाला सांगायला सुरुवात केली आहे त्या भागवत धर्माचं मुख्य जे आहे माया कशी तरुण जावी याबद्दलचं विवेचन आपण आताच ऐकलेलं आहे। मुख्य का आहे ते कारण आपण सगळे त्यातच आकंठ बुडालो आहे आणि म्हणून माया नावाची जी काही एक आहे कसं म्हणावं तिला, तिथं नाही आहे म्हणून आता सांगितलं तिला आहे कसं म्हणावं। पण ते जरी नाही आहे ती जरी नाही आहे तरी त्या नसलेल्या गोष्टींनी आपलं सगळं जीवन व्यापून टाकलं आहे असं काहीतरी एक विचित्र तिचा अनुभव आहे। खरोखरच अनिर्वचनीय आहे ती, महाअद्भुता अनिर्वचनीय रूपा असंच तिचं वर्णन करण्यास योग्य होईल। असलेल्या गोष्टींनी छळलं तर काही वाटत नाही, नाही का। कुत्रा अंगावर भुंकायला आला तर ठीक आहे आपण त्याला काडीने मारून हाकलू शकतो, पण नसलेली गोष्ट किती जन्म झाले आपल्याला छळून राहिली आहे आणि ती नाही आहे म्हणून काडी मारून वगैरे काही उपयोग होत नाही, काही ती हाकलता येत नाही, काहीच करता येत नाही। हा सिद्धांत अगदी मार्मिक स्वरूपात आले आहे की काडी मारून काही करणे म्हणजे कृतीने काही करून तिला घालवता येत नाही, बिलकुल म्हणजे बात नाही। त्याचा निष्कर्ष शास्त्रकारांनी काढलाय की कर्माने मोक्ष नाही म्हणून आहे ना तो निश्चय। कर्माने मोक्ष होतच नाही। कर्माने मोक्ष नाही म्हणजे जसं काही नसलेल्या वस्तूला काही कृती करून जसं घालवता येत नाही, मग कशाने घालवता येईल। फक्त एकमेव वस्तुसिद्धी विचारेण येथपर्यंत आपण विचार केलेला आहे आतापर्यंत। नान्यथा कर्म कोटिभी न किंचित कर्म कोटिभी। कोट्यवधी कर्माचा डोंगर उभा केला तरी ती माया तुम्हाला अजिबात तुमच्या हाताला लागायची नाही। त्या मायेचं स्वरूप एकंदरीत पाहून या मायेच्या एकंदरीत हिचं वागणं पाहून संत हिला खूप
हे करायला लागले. खरं म्हणजे संतांनी तर तिला जिंकलो, मायेला जिंकलंच आहे संतांनी, काही वादच नाही. आणि त्यांनी विचार केला की ही माया खरोखरच म्हणजे तिने जरी हे सगळं जग उभं केलं, तिने जरी सगळे हे जीवाला जरी मोहित केलं ना, तरी फार वाईटच आहे. तिला वाईटच म्हटलं त्यांनी. वाईट इतकं म्हटलं की शिव्याच दिल्या तिला काही काही ठिकाणी, काही संतांनी शिव्याच दिल्या. पण संतांनी दिल्या बरं का, आपण देऊ नाही शकत. त्यांची ती ताकद होती म्हणून त्यांनी दिल्या, शिव्या दिल्या. शिव्या कशा दिल्या? माया चमारी चुहरी अति नीच न की नीच, मैं तो पूर्ण ब्रह्म था जो तू न होती बीच. पण ही ताकद आपल्या जीवाची नाही. खूप जीव अति किती आहे, कालच सांगितलं, अल्पज्ञ, अल्पशक्ती, अल्पप्रज्ञ, अल्पबुद्धी, सगळं अल्पने घेऊन आलेलं. तो काय त्या एवढ्या मोठ्या मायेला हे करणार आहे? मग जेव्हा अतिशय शक्तिमान जर गोष्ट आपला प्रतिस्पर्धी म्हणून जर समोर असेल तर एकच आहे, एक त्याला जर नामोहरण करायचं असेल, एक तर त्याला आपल्या शक्तीने ठोसा द्यायचा, नाही तर त्याच्या पोटात शिरून पकडून गाळायचं त्याला. आहे ना हा इलाज. म्हणून मायेच्याच साम्राज्यातले मायेच्याच वस्तू वापरायच्या आणि मायेलाच नामोहरण करायचं. बस हाच इलाज आपल्या समोर आता हे प्रबुद्धांनी सांगितलेला आहे. आणि हळूहळू या मायेचाच आश्रय घ्यायचा आणि या मायेला एक क्षण असा की सोडून द्यायचं. मायेला सोडण्याचा क्षण फक्त सद्गुरूच्या कृपा प्रसादाने आपल्याला प्राप्त होतो. आणि आपल्या पुरुषार्थाने मायेचे काही जे आहे राज्य, त्याला आपण हस्तगत करू शकतो. शास्त्रीय भाषेत जर बोलायचं झालं तर जे आपल्या अंतःकरणाचे जे महान 3 दोष आहे, मल, विक्षेप आणि आवरण, पैकी मल आणि विक्षेप हे आपण आपल्या पुरुषार्थाने घालू शकतो. आणि शेवटचं जे आहे आवरण नावाचा जो दोष, तो घालवण्यासाठी बस व्याप्तमेन चराचरम तत्पदम दर्शितमेन तस्मै श्री गुरुवे नमः, त्या गुरुला शरण जावा. की काही दुसरं काही इलाज नाही आहे. कारण ज्यांचं आवरण निघून गेलेलं आहे, ज्यांचे आवरण रहित अवस्थेमध्ये जे आहेत, तेच आपल्याला सांगू शकतील की काय कसं आवरण हे करायचं आहे, नाही का? बाकी ज्यांचं आवरण आहे, जे अज्ञानाच्या आवरणात आहे, त्यांच्याकडे जाऊन काय उपयोग? एकादशीकडे शिवरात्र गेली, काही उपयोग नाही त्याचा. त्याप्रमाणे सद्गुरूला शरण जायचं. आणि काही जे आता आपण यादी बघितली मोठी, माया तरुण जाण्याचे जे उपाय आहे त्या संबंधी फार आपण थोडंसंच विवेचन बाकी आहे, ते बघू आणि आपण पुढे जाऊया. सगळ्यात पहिलं वैराग्य होतं. वैराग्याबद्दल विवेचन झालेलं आहे. वैराग्य एक अशी गोष्ट आहे की 2-3 दिवसही यावर बोलता येते, इतकं आहे ते. कारण तेच मुख्य आपल्या परमार्थाचा एक काय म्हणतात त्याला स्तंभ आहे, पाया आहे तो मुख्य. विवेक आणि वैराग्य हे दोन जर आपण प्रबळ करू शकलो तर या मायेला खरोखर तरुण जाता येते. म्हणून पहिलं वैराग्याचाच उल्लेख आलेला आहे यामध्ये. वैराग्य धारण करावं. वैराग्य धारण कसं करावं, काय करावं या संबंधीचं विवेचन थोडक्यात बघू आपण, बाकी काही नाही. वैराग्य शब्दच मुळात बघितला तर आपल्या सहज लक्षात येते. विराग शब्दापासून तो वैराग्य झालेला आहे. राग म्हणजे आसक्ती, प्रीती, एखादी गोष्ट आपल्याजवळ असावी असं वाटणे आणि आपल्याजवळ असली तर ती दुसऱ्याने कोणी घेऊन ये असंही वाटणे, हे जे प्रकार आहे राग आसक्तीचे, हे त्याला राग म्हणतात. आता अंतःकरणात अशी ज्याची स्थिती नाही, ज्याला सगळं हे राग सोडून गेलेला आहे, ज्याच्या अंतःकरणात असं वाटतच नाही की काही असावं, काही जवळ असावं, माझं असावं, माझं असावं, त्याला विराग म्हणतात. आणि हे विराग असं युक्त ज्याचं अंतःकरण आहे तो वैरागी किंवा वैराग्य ते, असं वैराग्याची एकंदरीत व्याख्या आहे. मग आपल्या चित्तात कशा कशाने घर करून ठेवले यादी करा. पहिलं तर घरच आहे. घर करून ठेवणारं घर आहे म्हणून दुसऱ्याच्यात हे आलेले याच्यामध्ये घर आहे. ज्या ज्या वस्तू आपल्या अंतःकरणात जाऊन बसल्या आहे, मला पाहिजे पाहिजे, हव्या हव्याशा वाटतात, ज्याच्यावर माझी प्रीती जडलेली आहे, ज्या मला अनुकूल वाटतात, त्या सगळ्यांची यादी करायची एकदा आणि सुरुवात करायची. त्या सगळ्यांच्या यादीमध्ये जे काही अत्यंत जास्त आसक्तीयुक्त पदार्थ असतील त्याच्यातला पहिला आपलं हे घर आहे देहाचं, याला घरच म्हणतात. हा देह आहे. गेह आणि देह काय गृह काय ते देह आणि गेह, हा देह आणि ते घर, या दोन गोष्टी आपल्याला खूप आसक्तीने धरून ठेवलेल्या आहेत. या घरासंबंधी विचार करायचा आणि
याच्या संबंधी वैराग्य हे करायचं. कसं करायचं वैराग्य? देहासंबंधी कसं वैराग्य शक्य होईल? का नकोच आहे का देह? मिळाला का आता संपूर्णच टाकायचं का? नाही, तसा प्रकार नाही आहे. शास्त्रकारांनी सांगितलेला आहे, सांगितला आहे तो इलाज परमपूज्य मंदाताईंनी, की याच्याबद्दलची प्रीती आहे ना, आसक्ती थोडी काढून घ्यायची फक्त, बस, बाकी काही नाही. विषय असला तर फरक नाही पडत. विषयाबद्दलची आसक्ती आणि प्रीती काढून टाकायची. विषयामध्ये खूप मोठा एक दोष आहे, तो पाहायचा. हे सतत विषयामधला सगळ्यात मोठा दोष आहे की त्याची अनित्यता आहे, बस. आणि या अनित्यतेला जर आपण समजून घेतलं तर मग हे आपल्याला बरेचसे विषय काही बाधक होत नाही. साप असतो की नाही, तर सापामध्ये काय विषारी आहे? त्याचे फक्त दातच विषारी असतात. तो पूर्ण साप काही आपलं बिघडत नाही. मग त्या सापाचे जर 2 दात काढून घेतले विषारी, मग गळ्यात घालून फिरलं तरी काही फरक पडतो का? काही फरक नाही पडत. त्याचप्रमाणे ह्या विषयामध्ये काय गोष्ट आहे, विषारी काय आहे? सगळ्या विषयांमध्ये विषारी काय असेल तर त्यातला आसक्ती आहे, आपण जे त्याला प्रीती करतो त्याच्यावरती. तर हा प्रीतीचा जाव उपटून काढायचा, राहू द्यायचे विषय, काय फरक पडते नाही का? तो साप तसा पडून राहिला तर जसा बाधक नाही, तसे विषयही बाधक होत नाही. राहणं विषयामध्ये काही फरक नाही पडत. एवढं धारण करायची अंतःकरणाची एक ती क्षमता आपण निर्माण करायची आहे, त्याला वैराग्य असं म्हणतात. मग ही आसक्ती कशी हे करायची? तर त्यातली अनित्यता समजून घ्यायची. हे संसारी या समजता जाणी जे जै अनित्यता तै वैराग्य दवडता पाठी लागे. माऊलीची या एकाच ओळीचा आपण इथे विचार करून विवेचन करायचं वैराग्याचा. तैसी संसारी या समजता जाणी जे जै अनित्यता. अर्जुना, तू एकदा यातलं सगळी अनित्यता लक्षात ठेव, मिथ्यात्व लक्षात ठेव. हे नाही आहे बाबा, ते वैराग्य दवडता पाठी लागे. जर तुला हे पटलं, हे मिथ्या आहे, नाही आहे, तर मग वैराग्याला तू हाकलून दिलं ना तरी पाठी लागे, तुझ्या मागे लागते ते. हा एक दोषाचा आपण अवलोकन करायचे. हे सगळ्या जगातले सगळे विषय असे अनित्य आहे, क्षणभंगूर आहे. फक्त थोडा वेळ त्यांच्याशी जोपर्यंत आपला संयोग होतो त्या वेळापुरतं ते आपल्याला सुख देतात, आणि संयोगचा वियोग झाला की सुख देण्याची त्यांची क्षमता संपून जाते. याबद्दलचं असं करायचं. अशा रीतीने वैराग्य आपण धारण करू शकू. आणि जगातले सगळे जेवढे माझ्या आवडीचे विषय आहे त्या सगळ्या आवडीच्या विषयांबद्दल हाच विचार प्रबळ करायचा की ते अनित्य आहेत, ते मिथ्या आहेत. हे जर पक्क समजून घेतलं तर मग वैराग्य दवडता पाठी लागे. माऊलीने आपल्याला छोटासाच परंतु खूप मोठा व्यापक अर्थाचा विचार सांगितलेला आहे. असं करावं आपण, म्हणजे मग ते वैराग्य काही आपल्याला हे त्रास देत नाही. नंतर दुसरं आहे स्त्री. दुसरं स्त्री आहे. स्त्रीचं तर आपण संपूर्ण हे सगळं जे संसार म्हणतो याच्या मुळाशी मुख्य स्त्रीच आहे फक्त, कारण तिच्याशिवाय हा संसार होऊ शकत नाही. स्त्री उपनिषदकारांनी या स्त्री संबंधी फार गंभीर विचार केला आणि त्यांनी आपल्याला उपदेश दिला की या संसाराच्या जर मुळाशी काही असेल तर संसार शब्दावर का लक्षात ठेवायचा, प्रपंच आणि संसार, तर याच्या मुळाशी फक्त स्त्री आहे. कारण एकटा माणूस असतो बघा, त्यावेळेस त्याचं जे वागणं असतं आणि तो त्याचा विवाह झाल्यानंतरच किती आमूलाग्र बदल होतो. एकटा माणूस कसाही कुठेही राहतो, काही करतो, कसंही करू शकतो, पण ज्या क्षणी तो गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करतो त्या क्षणी फार मोठी गृहस्थाश्रमाची जबाबदारी त्याच्या अंगावर येते आणि त्याच्या वागण्यात पूर्ण बदल होतो. बिलकुल एक मोठी जबाबदारी ह्या संपूर्ण संसाराची सुरुवात स्त्रीपासूनच आहे. आणि जीवाला तर त्याच्या कर्मफलाचे भोग भोगण्यासाठी त्याला हा विवाह शास्त्राने करायला सांगितलेला आहे. कारण त्याला आपली जी हे आहे ना प्रजा पुढे सुरू राहावी या इच्छेने त्याला विवाह करणे भागच आहे. सगळेच करतात असं नाही, परंतु सर्वसाधारण जे आपण जीव आहोत यांना गृहस्थाश्रम स्वीकारतोच आपण. म्हणून उपनिषदकारांनी सांगितलं की ह्या सगळ्या पूर्ण जेवढा कर्माचा डोंगर आपण उभारतो त्या डोंगराच्या मुळाशी स्त्री आहे. त्याचीच आपल्याला इच्छा होती, जाया मे स्यात्. बस हे जर इच्छा झाली की मला जाया असावी, जाया म्हणजे स्त्री असावी, पत्नी असावी, ही एक जर आपली भावना झाली तर हा सगळा संसाराचा डोलारा त्या याच्यावर उभा राहतो.
मग करायचीच नाही का, स्त्रीशी विवाह करायचाच नाही काय, असं नाही सांगितलं त्यांनी. ते नाही. गृहस्थाश्रमी तर हे संतच होते, ज्यांनी हा ग्रंथ लिहिला ते स्वतः गृहस्थाश्रमीच होते की नाही का. ते गृहस्थाश्रमी होते, खूप संत गृहस्थाश्रमी होते, तुकाराम महाराज गृहस्थाश्रमी होते आणि बरेच संत झाले. मग त्यांनी स्त्रीला असं काही एकदम वाईट टाकल्यासारखं आहे की नाही. पुन्हा मुद्दा येतो की त्यामध्ये असलेली जी अतिशय आसक्ती आणि ती प्रीती, ती जर वर्ज्य करून स्त्रीशी आपण जर आपल्या संसारामध्ये जर व्यवहार केले तर काही बाधक नाही आहे, ते बाधकच नाही अजिबात बिलकुल. स्त्रीशी हे विवाह करून संसार करायचा, गृहस्थाश्रम करायचं, याला शास्त्राने कुठेही म्हणजे काय म्हणतात त्याला निषेध म्हणून त्याचा व्यक्त नाही केला. धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ, भगवद्गीता सांगते आपल्याला की धर्माला जे मान्य गोष्ट आहे त्या धर्माला मान्य असलेल्या गोष्टीमध्ये त्या मर्यादेत राहून अर्जुना तू जर गृहस्थाश्रम पाळला तर काहीच नाही, तो गृहस्थाश्रम नसून ब्रह्मचार्य आश्रम आहे तो. अगदी एवढं सांगितलेलं आहे शास्त्राने. गृहस्थाश्रम असूनही तो तू ब्रह्मचारी राहशील बिलकुल. छोटीशी एक कथा सांगू का 2 मिनिटात, बिलकुल अगदी छोटीशी आहे, बिलकुल जास्त त्याला लांबवत नाही. गृहस्थाश्रमी असूनही ब्रह्मचारी कसं राहता येते हे शिकून घेऊया आपण भगवान श्रीकृष्णाकडूनच. ते नारद मुनी यायचेच द्वारकेमध्ये. भगवान श्रीकृष्ण द्वारकेत गेल्यापासून निर्णय देवी देवता देव सगळे तिथे यायचेच भगवान श्रीकृष्णाचं दर्शन करण्यासाठी. नारद मुनी तर वारंवार यायचे, त्यांचं आराध्यच होतं ते. ते आले एकदा. येण्याच्या अगोदर नारद मनात विचार करत होते की याला 16,108 बायका नाही का, आणि हा म्हणतो किंवा मी सगळ्यांपासून अलिप्त आहे, असा तशा अशा, जेव्हा जाव तेव्हा हेच तत्व शिकवतो आपल्याला, असं कसं याचं आहे. त्यांच्या मनात थोडा संशय झाला की हा एवढा गृहस्थाश्रमी आहे आणि तरी हा अलिप्त कसा राहू शकतो. आता असे विचार जेव्हा नारद मुनी करत होते तेव्हा भगवंताला कळलं की नारद मुनी या विचारांनी आपल्याकडे येऊन राहिले, आणि म्हणून ते नारद मुनी आल्याबरोबर भगवंतानी एक लीला केली. हे सगळे लीला विग्रह आहेत, त्यांना केव्हाही लीला करायला काही अडचणच नाही. त्यांचं काय 1-2 दिवस राहणं आहे, ते राहणं झाल्यानंतर जायला निघाले तर अगोदर खूप पाऊस आला, खूपच पाऊस आला, इतका की त्या सगळ्या नदी नाले भरभरून व्हायला लागले. पण नारद मुनींना जाण्याची वेळ आली असल्यामुळे ते म्हणे आता मी इथे थांबू शकत नाही, मला गेलंच पाहिजे, पण इथे तर खूप पूर आहे. मग भगवंता काय इलाज यायला सांग ना. भगवान म्हणाले असं का, पूर आहे का, तुम्ही असं जा नारद मुनी आणि त्या नदीच्या काठावर जाऊन उभं राहून हात जोडा तिला आणि तिला एक वाक्य म्हणा की जर भगवान श्रीकृष्ण ब्रह्मचारी असतील तर मला तू वाट देशील. नारद मुनी म्हणे 16,108 ची यादी याच्याजवळ तयार आहे. अरे हा म्हणतो मी जर ब्रह्मचारी असेल तर तू मला वाट देशील. पण आता हिंमत नाही झाली विचारायची, हे म्हणतात आहे ते खरंच असलं पाहिजे. गेले तिथे, नदीला नमस्कार केला आणि म्हटलं की भगवान श्रीकृष्ण जर खरोखर ब्रह्मचारी असतील तर तुम्हाला वाट देशील. दिली वाट नदीने, आणि ते गेल्यानंतर यांचा सगळा संशय फिटून गेला. गृहस्थाश्रमी राहून ब्रह्मचर्य सुद्धा पालन करता येते, हे भगवंताने आपल्या चरित्रामध्ये शिकवून दिलेलं आपल्याला. पण त्या न्यायाने जर आपण हे केलं तर स्त्रीचा संघ तसा काही हे नाही, फक्त धर्माच्या मर्यादेमध्ये. धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ, माझी ती विभूती आहे असं भगवंतांनी भगवद्गीतेतही सांगितलेलं आहे. पण त्या मर्यादा पाळून आपल्याला वागता आलं पाहिजे, तरच आपलं ब्रह्मचर्य कायम राहते. असं हे स्त्री धनाबद्दल काय बोलावं. अर्थम अनर्थम भावय नित्यम, शंकराचार्य सांगतात आपल्याला. अर्थम अनर्थम भावय नित्यम, अर्थाच्या ठिकाणी फक्त अनर्थच आहेत. लक्षात ठेवायचं. आणि किती अनर्थ आहे भागवतात सांगितलेले आहे, 15 अनर्थ आहेत. आता आपल्याला वेळ नाही तेवढी यादी सगळी त्याची एकदा केव्हा तरी तो बघू. 15 अनर्थ अर्थाच्या ठिकाणी आहेत. म्हणून जेवढं जास्त अर्थाच्या मागे आपण लागू तर तेवढे जास्त अनर्थाचीच काय वृद्धी होईल, दुसरं काय होणार आहे. म्हणून खूप आदेश दिलेला आहे. अर्थ सांभाळूनच त्याचं नियोजन केलं पाहिजे. पैशाचं नियोजन सांभाळून करायला सांगितलेलं आहे. किती पर्सेंटेज असलेला पैसा धर्मासाठी वापरायचा, किती कशासाठी वापरायचा, याचे सगळं शिकवलेलं आहे या भागवत ग्रंथाने आपल्याला. बिलकुल सगळ्याचा सगळा पैसा आपण आपल्यासाठी जर वापरला तर तो फार मोठा अनर्थ आहे. लक्षात ठेवायचा, सगळ्यात मोठा अनर्थ तोच. म्हणजे मीच कमवायचा आणि मीच त्याचा एकट्याने भोग घ्यायचा असं नाही.
असं नाही, अशी परवानगी नाही आहे शास्त्राची. मग कसं करायचं, तर शास्त्राने घालून दिलेलं आहे कोणासाठी किती, कारण आपल्यावर खूप अनंत या सृष्टीमधले जीव अवलंबून आहेत. त्यांचा वाटा आहे त्यामध्ये, सगळ्या ह्याच्यात त्यांचा वाटा आहे. आपल्या घरच्या धान्यावर त्यांचा वाटा आहे, आपल्या पैशावर त्यांचा वाटा आहे, आपल्या सगळे त्याच्यावर वाटा आहे त्यांचा. बिलकुल दुष्कृतम ही मनुष्यानाम अन्नमाश्रित तिष्ठती. दुष्कृतिम, त्याची दुष्कृती म्हणजे पाप. हे मनुष्यानाम अन्नमाश्रित तिष्ठती, त्याच्या धान्यावर असते ते त्याच्या घरचं पाप, त्याच्यावर असते ते. यो अश्नाती स, ते जो कोणी ते त्याचं खातो, स अश्नाती किल विषम, तो त्याचं पाप खातो. म्हणून कोणाच्या घरी आपण पूर्वी जेवायला जात नव्हतो जेवायला. दुसऱ्याचं इथलं तसं नाही जायचं. आणि जर गेलो तर काहीतरी तिथे, आजकाल ती पद्धत नाही, पूर्वी होती पहा. ते मुलीचे वडील मुलीच्या घरी जेवण नव्हते घेत, जात नव्हते. आणि जर जेवायला गेले तर ताटाखाली पैसे ठेवायची पद्धत होती फार पूर्वी खेड्यामध्ये. आता इकडे तर जाऊ द्या, पण आपल्याकडे ती मोडकळी झाली तर इथे नक्कीच येणार असली पाहिजे, म्हणजे झालीच असेल. तिकडेच नाही आता इकडे कुठून राहील ते. मुद्दा लक्षात ठेवाय की आपल्या सगळं जे काही आपलं पाप पुण्य हे आपल्या धनावर, हे आपल्या घरातल्या धान्यावर, धनधान्य पशु याच्यावर सगळं असते. ते प्रत्येकाला त्याचा वाटा दिला नाही तर काय, स्वतःसाठी जर ते वापरलं तर तो चोर आहे. भगवद्गीता सांगते, भुंजते ते त्वगम पापा हे पचंती आत्मकारणात. फक्त आत्मकारणात म्हणजे स्वतःसाठी जर ते वापरलं तर ते पापाचं भक्षण होते, असा मुद्दा आहे. अर्थात धनाला आपण आपल्या त्याच्या जेवढा त्या धनाचा आपल्या शरीर रक्षणासाठी उपभोग घ्यायचा आहे तेवढा घ्यायचा, आणि बाकी सगळं धनाचा उपयोग धर्म कार्यासाठी करायचा, असं भागवतात आहे अगोदरच्या अध्यायामध्ये. सुरुवातीच्या पहिल्या स्कंदामध्येच येते ते की धन कसं वापरायचं. धन फक्त धर्मासाठी वापरायचं. धर्म कशासाठी करायचा, धर्माचं पालन करायचं. धर्म आपल्या आत्मिक उन्नतीसाठी त्याचं पालन करायचं आहे. मग आत्मिक उन्नतीसाठी पालन करण्यासाठी आपल्याला हे आश्रम स्वीकारायला लागतात, त्याच्यासाठी धन लागते. ते धन कमवण्यासाठी त्याचं धनाचं साधन शुचित्व पाळून ते धन कमवायचं. साधन शुचित्व म्हणजे ते धन न्याय मार्गाने कमवायचं आणि मगच त्याचा उपभोग घ्यायचा. अन्याय मार्गाने म्हणजे कमवलेलं धन जे आहे ते धन आपल्या घरात टिकत नाही. अन्याय उपार्जितम द्रव्यम 10 वर्षांनी तिष्ठती, प्राप्तेच 11 वर्षे समूलम तद्विनश्यती. युधिष्ठिर सांगतात, युधिष्ठिराच्या सभा भरायच्या धर्मसभा, त्याच्यामध्ये सांगतात हे अन्याय उपार्जितम द्रव्यम 10 वर्षांनी तिष्ठती. 10 वर्ष जाते ते भ्रष्टाचाराचं धन. जे भ्रष्टाचार करून धन घरात आणतात ना, फक्त 10 वर्ष असते त्यांच्या घरात. आणि प्राप्तीच्या 11 वर्षे 11व्या वर्षाला समूलम तद्विनश्यती, व्याजासह बाहेर जायला लागते. कुठे कुठे जाते, खूप ठिकाणी जायला मार्ग आहे त्याला. चांगले असतात सगळे, घरी धन खूप असते, तो पोरं असे निघतात की बापाने जेवढं कमवलं तो तिप्पट बाहेर उडवून येतो. नाही तर डॉक्टर लोकांच्या घरी नाही का अशा बिमाऱ्या लागतात की जन्मभर औषधच घेत बसा, नाही राहत ते घरामध्ये. धन नाही, धनाची शुद्धी करूनच धन घरात टिकवलं गेलं पाहिजे, असं आग्रह आहे भागवताचा. गृहस्थाश्रम गमत नाही आहे. गृहस्थाश्रमामध्ये खूप आपल्याला नियम पाळायचे असतात. मी काहीच नियम पाळणार नाही, सोयरासारखा वागेल नुसता, तर नाही मान्य ह्या गोष्टी शास्त्राला. मुद्दा लक्षात ठेवा. हे स्त्री, धन, गृह, पशु हे जे आहेत, गृह म्हणजे आपलं हे घर. या माझं एक घर काय घेऊन बसले आपण. शास्त्र म्हणते तुम्ही तुमच्या घरामध्ये काय आसक्त होता. वाढवा तुमचा अहंकार, इतका वाढवा की एक घर नाही, हे सगळे घर माझेच झाले पाहिजे. करा ना एवढं मोठं मन, आणि हे इतकं वाढवा की पृथ्वीच वसुधैव कुटुंबकम, बस हे माझं घर, हे विश्वची माझे घर. ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जाहला. माऊली सांगते या छोट्याशा घरात काय राहता, तेवढे काय राहता तुम्ही. हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जाहला. घरात एका आसक्तीने का ठेवू. आपल्या या घराच्या आसक्तीपासून विश्वाला घर करेपर्यंत घराचा उपयोग करायचा आहे. हा असा जर त्याचा उपयोग केला ना तरच हे घर आपल्याला आपल्या उद्धारासाठी हे करतं. अन्यथा सगळ्याच प्रकारची घरघर लागते. हे घर लावते, आणि घरघर लागली की मग आपल्याला माहित आहे घरघर शब्द नाही का कुठली असते ती शेवटची घरघर. गृह, पशुला धन म्हटलेलं आहे, पशुधनच आहे बघा.
पशुला धनच म्हटलेलं आहे. या सगळ्यांचा विनियोग शास्त्र सांगेल त्याप्रमाणे करून घ्यायचा आहे. आणि हे पशु वगैरे हे जे पशुधन धनामध्ये गणले गेले असल्यामुळे पूर्वी राहायचे धन, खूप लोकांकडे गाई म्हशी राहायच्या, सुबत्ता राहायची, आर्थिक सुबत्ता राहायची त्यांच्यामध्ये. आता काहीच नाही राहिलं. ते पशु म्हणजे संपलेच जमा आहे, बिलकुल नाहीच ठेव. गावाच्या बाहेर त्यांना नेलं म्हणतात, ते आमच्या तिकडे आहे, तुम्ही इथे माहित नाही इथे काय, गावात पशु ठेवायचेच नाही. झालं, पशुधनच संपलं. मग काय, केव्हा तरी 5-6 दिवसापूर्वी दूध काढलेलं ते आणतात, कुठेतरी त्या फ्रीजमध्ये ठेवून देतात. त्याच्यात काय काय विकृती होते असतील, फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते तसं नाही राहत. लक्षात ठेवायचं ते थंड राहते फक्त, बस. पण थंड जरी राहिलं तरी ते ताजं राहत नाही, लक्षात ठेवायचं. पक्क लक्षात ठेवा. किती दिवस फ्रीजरमध्ये तुम्ही, ते म्हणतात 6 महिने ठेवले की राहते, पण अजिबात नाही. शास्त्राचा नियम लक्षात ठेवायचं. ताजं शब्दाचा अर्थ जी गोष्ट निर्माण झाल्यापासून 4 तास पर्यंत असते ना, त्यालाच ताजं म्हणतात. त्याला ताजं म्हणतात. 4 तास अन्नही शिजवलं ना तर 4 तासाच्या आतच खावं तर ते ताजं अन्न. आणि रात्र जर उलटून गेली तर ते शिळच होते. रात्र उलटून गेली त्याच्याहून किती शिळ होते, तमोगुण शिरतो त्याच्यात, शिळ होऊन जाते ते. मग दुधावरून रात्र उलटून गेली की झालं की नाही शिळते. फ्रीजमध्ये असो, कुठेही असो, जगात कुठेही असो, ते बाहेर आल्यानंतर जिथून कुठून निर्माण झालं तिथून आल्यानंतर जर रात्र उलटून गेली, आपण सगळे शेळ्याचे व्यवहार सुरू आहे आपले. कुठून न्यूट्रिशन येईल, काय किती प्या, काही होत नाही. टोंगळे दुखायचे ते दुखतातच शेवटी. डॉक्टर म्हणतात दूध पित जा, म्हणजे दुधातच कस नाही तर किती पिल्याने काय होणार आहे. हे ते पशुधन आपण मुद्दा लक्ष ठेवायचं. कुठे झालं, पूर्वी ताजं गाईचं दूध काढायचे, त्याच दिवशी वापरायचे, त्याच दिवशी त्याचं दुसऱ्या दिवशी दही व्हायचं, ताक व्हायचं. ताजं ताक पिलं तर काहीतरी उपयोग आहे. हे आता जे सध्याचं जे प्रकार सुरू आहे ना, हा अत्यंत कृत्रिम आहे. हे जीवन एखाद्या दिवशी त्यागावं लागणार आहे बघा तुम्ही. नाही तर इतक्या बिमाऱ्या होतील की नुसते औषधच घ्यावे लागतील कायमचे, बाकी दुसरं. आताही तसंच झालेलं आहे. आताही तेच झालेलं आहे. माणसाच्या शारीरिक क्षमता या आधुनिक विज्ञानाने कमी करून टाकल्या आहे बघा ना तुम्ही. 1 किलोमीटर पायी नाही चालू शकत आपण, सायकलिंग नाही करू शकत. पूर्वी किलोमीटर लोक पायी चालायचे, त्यांची ताकद चांगली राहायची. आता काहीच नाही राहिलं. सगळ्या गाड्या आल्या, घोड्या आल्या, बस. थंड सहन करायची ताकद नाही, उष्ण सहन करायची ताकद नाही, काय ताकदच नाही राहिली एकटी. एक उदाहरण देतो, त्यावरून लक्षात येईल बघा. पूर्वी जे काही बाळंतपण व्हायचे ते नॅचरल व्हायचे, सिझरिन होत नव्हतं. आता 90% सिझरिन होऊन राहिलेले आहे, ताकदच नाही राहिली. मग त्या मारा व्हिटॅमिनच्या गोळ्या. त्या बाळाचा जन्म होण्याच्या अगोदरच त्याच्यावर गोळीबार होत होतो. तो काय होणार आहे, तो त्याचं ते कसं होईल. आल्यावरही बाहेर याच्यात ठेवा, त्या पेटीत ठेवा, इकडे ठेवा, तिकडे ठेवा, हे इंजेक्शन टोचा, असे करत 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 त्याला कसं तरी उभं करायला जाते. पण हे का नैसर्गिकरित्या शक्ती आपल्यामध्ये नाही येऊ, त्याचं कारण आहे की हे सगळं जे कृत्रिमता जी जीवनामध्ये आणून या आधुनिक विज्ञानाने आणली, त्याच्याने माणसाच्या शारीरिक क्षमता कमी होऊन राहिल्या. कोणाचं लक्षच नाही आहे इकडे. आपण खूप कोड कौतुक करतो या आधुनिक विज्ञानाचं, नाही का. काय विज्ञानाने प्रगती केली, मोठमोठे बंगले, रस्ते केले, सगळं केलं. आणि तुम्ही त्या रस्त्यावर चालण्याच्या लायकीचे नाही ठेवले, त्याचं काय, कोण चालेल त्या रस्त्यावर. आता ह्या गाड्या आहेत ना, असं एक मध्ये आलं होतं यांचं शास्त्रज्ञांचं स्टेटमेंट आहे. 2046 साली त्यांनी सालही दिलं की पेट्रोल संपून जाणार आहे. जस्ट इमॅजिन करा काय स्थिती होईल. पेट्रोल यांनी शेवटी पृथ्वीतूनच काढून राहिले की नाही, तिथूनच बाहेर काढून राहिले. संपणार आहे ना ते, कुठलं तरी त्याला मुदत आहे त्याला. ते काही असं अमर्याद साठा नाही आहे. ते संपलं की जोपर्यंत अल्टरनेटिव्ह व्यवस्था होत नाही तोपर्यंत तुम्हाला काय बसायची तिथे. आपल्याला तर पायी चालायची सवय गेलेली आहे, आपले पाय निकामी झालेले आहेत. डोकंच चालून राहिले, पण डोकं चालू, जी गोष्ट जास्त चालवली ती निकामी होऊन नाही. आपला मुद्दा पुढचा घेऊया आपण. शौच, पवित्रता, अंतर्बाह्य पवित्रता पाहिजे. आपण पवित्र असावं. पवित्रता शब्दाचा खूप मोठा व्यापक अर्थ आहे तसा. अंतर आणि बाह्य. बाह्य पवित्रता म्हणजे हे आपलं शरीर बाहेरच सगळं स्वच्छ ठेवायचं. रोज स्नानाने शरीर शुद्ध होते बरं का. शरीराची शुद्धी स्नानाने, धनाची शुद्धी दानाने, अंतःकरणाची शुद्धी आत्मसाक्षात्काराने.
हे लक्षात ठेवायचं काही काही गोष्टी बिलकुल. म्हणून शरीराची शुद्धी स्नानाने, स्नान करायचं रोज करावंच लागते. इतकं खराब आहे की नाही तर एकदम दुसऱ्या दिवशी काम करायला हे होऊन जातं. याच्याबरोबर आपण काम नाही करू शकत बिलकुल. शरीर दुःखाचे भांडार, शरीर दुर्गंधीचा थार, तुकाराम महाराज म्हणतात. दुर्गंधीचा थार बिलकुल. आणि काय मजा आहे शरीराची बघा, काय संतांनी विचार करून ठेवला. कितीही सुगंधी द्रव्य खा तुम्ही, चांगलं चांगलं खा, काय करते ते शेवटी त्याचा त्याग होताना ते मल करून टाकते त्याचा. असं हे शरीर, म्हणून याला दुर्गंधीचा थार म्हटलेला आहे. हे असं शरीराचं मोठं हे आहे, शरीर मोठं हे आहे. जाऊ दे, आपला विषय नाही आहे तो सध्या. आपण आपल्याच्याकडे शौच, शौच म्हणजे बाह्य पवित्रता, शरीराला बाहेरून स्वच्छ ठेवणे. आणि अंतःकरणाची पवित्रता अत्यंत आवश्यक आहे. अंतःकरणामध्ये जे आपले मनबुद्धी चित्त अहंकार आहेत, याला सुद्धा शुचिरभूत करून घ्यावं लागते. मग याची शुचिरभूतता कशाने सांभाळल्या जाते? मनाची, बुद्धीची, अंतःकरणाची शुचिरभूतता भगवान नामस्मरणाने सांभाळल्या जाते. त्याचं नाव घ्या, त्याचं जी पूजा करा, त्याचं जे काही शास्त्राने करायला सांगितलं ते करा, आपलं अंतःकरण शुद्ध होते. विहित कर्माचरण करायचं, त्याने आपलं अंतःकरण शुद्ध होते. चित्तशुद्धी तुकाराम महाराजाचा शब्द आहे. म्हणजे इतकं शुद्ध होते, इतकं शुद्ध होते की खूप शुद्ध होऊन जाते. अंतर्शुद्धी, पण आपण अंतर्शुद्धीबद्दल बोलतो. विहित कर्माचरण करणे हे अंतःकरण शुद्धीचा फार प्रभावी इलाज आहे. बिलकुल जमत नसेल विहित कर्माचरण, नामस्मरण करा, पूजा करा, आराधना करा, उपासना करा, त्याचे काही व्रत करा, वैकल्य करा, काही तरी तिथे बसून करा, त्याच्यासमोर बसून. अंतःकरणाची शुद्धी होते. आणि अंतःकरणाची शुद्धी काय? बस विशुद्धी मनसपरा. सर्व प्रकारच्या तीर्थामधलं श्रेष्ठ तीर्थ अंतःकरण शुद्धी आहे. सत्यम तीर्थम, क्षमा तीर्थम, तीर्थम इंद्रिय निग्रह, सर्वभूत दया तीर्थम, सर्वत्रार्जवमेवच, दानम तीर्थम, धृतिस्तीर्थम, दानस्तीर्थम, धृतिस्तीर्थम, तीर्थानाम अपि तत्तीर्थम, विशुद्धिर मनसपरा. तीर्थानाम अपि तत्तीर्थम, सर्व तीर्थातलं सर्वश्रेष्ठ अंतःकरणाची शुद्धी, विशुद्धिर मनसपरा, मन शुद्ध करून घेणे. याच्याशिवाय काही दुसरं तीर्थ नाही आहे. तीर्थ म्हटलेलं आहे त्याला. आणि तुकाराम महाराजाचा परवाचा अभंग म्हटला, पुन्हा एकदा आठवण करून देतो. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रहीन खाती सर्पतया. अशी हे शौच, बाह्य शौच आणि अंतःकरण शौच दोन्ही करायचे. तितिक्षा, तितिक्षे संबंधी शंकराचार्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. फार सुंदर सांगितलेलं आहे. शंकराचार्यांनी थोडका उल्लेख मंदाताईंनी केला, त्याचं विवरण बघू आपण. सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकारपूर्वकम चिंता विलाप रहितम सा तितिक्षा निगद्यते. तितिक्षेची व्याख्या. तितिक्षा म्हणजे काय? द्वंद्व सहन करणे, याला तितिक्षा म्हणतात. द्वंद्व म्हणजे काय? उष्ण आणि शीत, गरम आणि थंड. थोडीशी उष्णता वाढली, आपल्याला सहन होत नाही, करायची थोडीशी, शरीराला ते सहनशीलतेची ताकद लावायची. शीतलता वाढली तर आपण लगेच त्याची इलाज करायला लागतो, पण थोडंसं शरीराला तयार होऊ द्यायचं, त्याचं करा. शीत उष्ण सहन करायचे, मान अपमान सहन करायचे. कोणी एक शब्द म्हटलं की भांडायला लागतो आपण त्याशी लगेच. तितिक्षा नाही आहे आपली, तितिक्षा कमी पडते. अपमान केला की भांडायला लागतो, कोणी मान केला की फुगून जातो. फुगून जाणे आणि भांडायला लागणे एकच धर्म आहे बरं का दोन्ही. ज्या ज्या याच्यामध्ये मनाचा क्षोभ होतो, फुगून गेलो म्हणजे क्षोभच आहे. आणि कोणी आपला अपमान केला तरी तो चित्त क्षोभितच होते दोन्ही. आणि चित्त क्षोभच आहे तो. मान अपमान, शीत उष्ण, नाही का? शीतोष्ण समदुःखेषु, भगवद्गीता सांगितलं. समदुःखेषु, दुःख सुख, मान अपमान, हे सगळे द्वंद्व आहे ना. हे सहनम सर्व दुःखानाम, दुःखाच्या याच्यात सुखही आलं, सगळे दुःख आणि सुख सहन करायचे. सहनम, पण कसे? अप्रतिकारपूर्वकम, प्रतिकार नाही करायचा आहे. चित्ताची त्याला रिॲक्शन नाही द्यायची. रिॲक्शन जर दिली तर आपण त्याच्यामध्ये कुठेतरी त्याला मान्यता दिल्यासारखं होते. मान्यता दिली आहे सुखाला आणि दुःखाला, त्याला नाही. समत्व आहे, समत्व हे चित्ताचे, हे जी सार जाणं योगाचे, सगळं समत्व पाहिजे. सुख आलं तरी ठीक आहे, वा वा. दुःख आलं तरी वा वा. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. थोडंसं दुःख आलं की छाती बळवत बसायचं आणि सुख आले की पेढे वाटत फिरायचं. हे ज्या अंतःकरणाचे हे जे धर्म जे आहे,
हे उन्माद आहेत हे एक प्रकारचे, आणि हे अंतःकरण व्याकुळ करून टाकतं. अंतःकरणाला शांती मिळून देत नाही. सुखाने शांती ढळते, सुखाने शांती ढळते, दुःखाने सुद्धा ढळते. सुख कुठलं? प्रापंचिक सुख. बरं, आपण म्हणा सुखासाठी तर सगळं करतो आहे, आपण ते करतो आहे, पण ते सुख इथल्या सुखाशी संबंध नाही आहे त्याचा. ते सुखरूपतेसाठी आपण प्रयत्न करतो आहो. सुखासाठी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी. सुखी होशी नाही म्हटलं त्यांनी, सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. इथे आपण सुखी होण्याची जेवढी धडपड करू ना, तेवढं दुःखाचं आपण कारण जमवत असतो आपल्या याच्यात, तेवढे दुःख. कारण इथे सुख हे काय आहे? सुख एकटं कधीच नसते, ते दुःखाच्या बरोबरच आहे. सुख लेवणी दुःखाची अंगी सळित जगाचे, माऊली म्हणते. हे जे आहे ना, ते हे जे सुख आहे ना, का आतमध्ये ते दुःख असते, पण सुखाचा वर अंगरखा पांघरून येते. सुख लेवणी दुःखाची अंगी सळित जगाते. आपल्याला असं विचारते, सुख आणि दुःख एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. दुःख लेवणी सुखाची अंगी, पुन्हा तेच, दुःख लेवणी सुखाची अंगी सळित जगाचे. दुःख जे येते ते सुखाचा वेश घेऊन येते आणि आपल्याला ते छळत राहते. ते दुःख लेवणी सुखाची अंगी म्हणजे दुःख जे येते ते सुखाचा अंगरखा पांघरून येते. आपण त्याला स्वागत करतो की सुख आलं, पण जेव्हा त्याची कवटाळतो त्याला आपल्याला दुःखाचे अनुभव येतात. असे माऊलींनी या सुख दुःखाबद्दल सांगितलेलं आहे. काय आपण तितिक्षा पाळली, मौन, मौन चारी वाणीचं मौन याच्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याची सुरुवात वैखरी वाणीने करायची. ते जे मौन शब्द जो आहे, मौन म्हणजे नुसतीच वैखरी बंद ठेवणे असं नसून फार मार्मिकच सांगितलं मंदाताईंनी. कारण म्हणजे संकल्प विकल्प बंद काढायचे, म्हणजे ते परावाणीच, तिथूनच शांतता निर्माण होते. परापश्यंती मध्यमा वैखरी असा हा प्रत्येक संकल्पाचा प्रवास आहे. हा तो परेमध्ये अव्यक्त दशेत असतो, तिथून तो व्यक्त दशेत वैखरीमध्ये येतो, असा त्याचा प्रवास आहे. त्या प्रवासच नाही सुरू करायचा त्याचा, बस त्याला सुरूच होऊन द्यायचं. मौन आणि मौनाची अत्यंत समर्पक व्याख्या, सतत आत्म्यामध्ये रत राहणे, याला मौन म्हणतात. त्याशिवाय दुसरा कुठला विचारच नाही करायचा, हे खरं मौन आहे. म्हणजे ते बोलायचं कामच नाही, आत्मस्थितीमध्ये सतत राहणे हे मौन आहे. पण ते आपल्याला शक्य होत नाही. त्याची सुरुवात आपल्याला वैखरी वाणीपासून सुरुवात करायची. हळूहळू ते मध्यमे पश्यंती मधून परावाणीपर्यंत न्यायचं. संकल्प बंद करायचे. अंतःकरणातले मनाचे संकल्प बऱ्यापैकी आवरले ना, तर मौन आपल्याला तसं साध्य होते. नाही तर नुसतं तोंडाने बोलणं बंद करायचं आणि समोर काही दिसलं तर त्याच्याबद्दल विचार करीत राहायचं. हे मौनभंग आहे बरं का. फक्त वाणीने बोलण्याचं राहते, पण ते परापश्चंती आणि मध्यमेचं कार्य तर होऊनच जाते. ते झालेलंच असते. समोर जिलबी दिसली आणि जिलबी तर आवडते आहे आणि मौन धारण केले आहे, तर मला वाढा असं म्हणणं जमत नाही मौन धारण केल्यामुळे. पण ते जोपर्यंत जिलबी वाढत असतात ना, तोपर्यंत याचं बाकी जेवणातलं लक्ष निघून जाते. हो, त्याचं जेवणच जात नाही. पण इकडे मौन धारण केलेलं असल्यामुळे पाठीवर लिहून दाखवायचं, मला जिलबी वाढ. तो एक आहे, मौन धारण केलं. असलं मौन काही काम नाही. मौन भंग केव्हाच झालेला आहे. ते विषय ते फक्त वैखरी वाणीने व्यक्त नाही झाले, अन्यथा त्या विषयाचा भोग यांनी मानसिक स्तरावर केव्हाच सुरू केलेला असतो. अशा प्रकारचं मौन शास्त्राला मान्य नाही. मौन म्हणजे बस माझं जे आराध्य आहे त्याच्या चिंतनाशिवाय आता दुसरं चिंतन नाही, तिथेच रमून राहणे हे मौन आहे. स्वाध्याय, स्वाध्यायाची व्याख्या दिली. आपण ज्या वर्णामध्ये जन्मलो, आपण ज्या शाखेमध्ये जन्मलो, त्या शाखेच्या ऋषीमुनींनी आपल्यासाठी, आपल्या उद्धारासाठी जे काही करून ठेवलं आहे त्याचा रोज नित्य अभ्यास करणे, याला स्वाध्याय म्हणतात. स्वाध्यायाची ही व्याख्या लक्षात ठेवायची बिलकुल. कशामध्ये? आपण ज्या वर्णामध्ये जन्मलो, ज्या शाखेमध्ये जन्मलो, त्या शाखेच्या वर्णांच्या ऋषीमुनींनी आपल्या उद्धारासाठी जे आपले कोड ऑफ कंडक्ट लिहून ठेवली आहे, त्याला विहित कर्माचरण म्हणतात. ते त्याचं नित्य जर ग्रंथ असेल तर पठन करायचं आणि आचरणाचे नियम असेल तर त्याच्या आचरणात आणायचे, याला स्वाध्याय म्हणतात. हा स्वाध्याय आहे खरा. स्वाध्याय म्हणजे रोज आपलं काय रामरक्षा वाचणे, मनाचे श्लोक वाचणे, हे स्वाध्यायाचं एक फार बहिरंग आहे, फार बाहेरचं अंग आहे. ते काही बिघडत नाही त्याने स्वाध्यायाचं. पण खरा स्वाध्याय कोणता आहे? बस
मला माझ्या शरीराचा जन्म ज्या दिवशी झाला त्याच दिवशी माझं विहित कर्माचरणाची यादी माझ्याबरोबर आलेली आहे, त्याच दिवशी आलेली आहे. मला काय करायचं इथे, ते केल्याशिवाय दुसरं जरी केलं तर स्वाध्यायात बसत नाही ते. मग आपण म्हणाल मग आम्हाला आमच्या घरी देवीचा कुळाचार आहे, तुम्ही मग रामाच्या देवळात जायचं नाही का? जा ना रामाच्या देवळात, फरक नाही पडत. रामाच्या देवळात गेल्याने देवीचं कुळाचाराचं हे केल्याचा स्वाध्याय नाही होणार, ते पुण्य होईल एक, ते पुण्यात जमा होईल निश्चित, पण हा स्वाध्याय नाही होणार. आपण ज्या क्षत्रिय वर्णामध्ये आहे, क्षत्रियाचं दिलेला विहित कर्माचरण काय पाहिजे ते करायचं. ब्राह्मण कुळात जन्मलेले आहे, तुम्ही ज्या वर्णात आहे, यजुर्वेदी आहे, ऋग्वेदी आहे, वाचा त्या शाखेचे उपनिषद, त्या शाखेचे हे, त्याला स्वाध्याय म्हणतात. हे स्वाध्यायाचं मुख्य लक्षण आहे ते बिलकुल. आणि हे असा स्वाध्याय केला तरच ते आपण आपल्या मुक्तीचे आपण कशातून बाहेर पडू, हे सगळं विवेचन कशासाठी आहे? मायेतून बाहेर पडण्यासाठी आहे बरं का. मायेतून बाहेर पडण्यासाठी, हे डोक्याच्या बाहेर घालायचं नाही बिलकुल. असा हा स्वाध्याय आहे. स्वाध्याय आर्जव. आर्जव म्हणजे मनाची सरलता. कुटील भाव अंतःकरणात कुठेच नको, कोणाबद्दलच नको. जरी आपलं कोणाशी भांडण झालं ना तर पुढच्या क्षणाला त्याच्यामध्ये फक्त विष्णूच पाहायचं बस. कुटीलता आतमध्ये शिरूच नाही द्यायची. होऊ दे ना भांडण झालं तर, व्यावहारिक पातळीवर काही आपल्याला त्याशी दोन शब्द बोलायचे असतील बोला, पण लक्षात ठेवायचं आपण काय करतो. बारीक मुद्दा आहे, लक्षात ठेवा. कोणाशी भांडण केलं ना तर भांडण संपल्यानंतर एक गोष्ट आपण अंतःकरणात प्रवेश करून घेतो, ते म्हणजे वैर. ते वैर, आणि ते आपल्याला सगळ्यात, तो पुन्हा दिसलं की आपल्याला ते भांडणं आठवतात नेहमी आहे ना. तो व्यक्ती दिसला की ते भांडणं आठवतात. म्हणून आपण म्हणतो मला त्याचं तोंड पाहावं वाटत नाही. त्याचं कारण आहे वैर बाळगलाय अंतःकरणामध्ये. मग आपल्याला कसं व्हायचं, निर्वैरच सर्व भूतेषु. आम्हाला वैरच नाही करायचं कोणाशी, हो वैर नाही करायचं आम्हाला. हे मायेतून बाहेर पडण्याचा मार्ग आहे बिलकुल. त्याचं एक सुंदर उदाहरण लक्षात घ्या. हे लहान मुलं बघा तुम्ही, हे लहान मुलं खेळतात, भांडतातही, ते चांगले भांडतात, मारामाऱ्या करतात, पण 5 मिनिटांनी लगेच ते एकत्र येऊन खेळायला लागतात ना. तसं आपण नाही करतो. आपण भांडतो, समजा मारामारी केल्या तरी थोड्या वेळाने त्या शेजाऱ्याला बोलवतो का? पुन्हा नाही बोलवत. आयुष्यभर त्याच्याशी एक भिंतच बांधून टाकतो मध्ये, त्याच्या आपल्यामध्ये वैर. लहान मुलं कधीच वैर करत नाही. ते निरागस असतात, निर्विकारी असतात, आणि म्हणून ते पुन्हा एकत्र येऊन खेळतात. आपण एकत्र येऊन काहीच करत नाही. हे म्हणजे आपल्या अंतःकरणात आर्जवता नसल्यामुळे हे परिणाम झालेले आहे. बस अंतःकरण सरळ पाहिजे, रुजुता, सरळता, बिलकुल कुटिलता रहित अंतःकरण. कोणाबद्दलच वैरभाव नाही आहे बिलकुल. असं हे आर्जव आहे. आणि समत्व, सगळ्याविषयी समत्व पाहिजे आपल्याला. समत्व चित्ताचे हेची सारं जाणं योगाचे, सगळ्या योगाचं हेच तर सारं आहे अर्जुना. तो चित्त सम ठेव बिलकुल. चित्त समत्व म्हणजे काय? चित्ताची समत्व दशा म्हणजे चित्तामध्ये जेव्हा गोष्टी येतात ना बाहेरून, तेव्हा त्याचे परिणाम 2 प्रकारे आपल्याला जाणवतात. एक तर अनुकूल असते, नाही तर प्रतिकूल तरी असते. बरोबर आहे. एक अनुकूल असते, अनुकूलचा आपण स्वीकार करतो, आणि प्रतिकूल असेल तर रिजेक्ट करतो, त्याला बाहेर पाठवून देतो. आहे ना, भाज्या आणल्या आपल्या वडिलांनी, आपल्याला जी भाजी आवडत नाही ती भाजी आपण खातच नाही, ताटातही पडू देत नाही, त्याचा अस्वीकार करतो. आणि जी आवडते ती खूप भराभर खायला लागतो. आहे ना, हे आपली बिहेवियर अशीच आहे की नाही. पण इथे समत्व नाही आहे चित्ताचं, इथे समत्व नाही. जे अनुकूल असो आणि प्रतिकूल असो, चित्तामध्ये तरंग उमटू द्यायचा नाही. अनुकूलतेचाही नाही आणि प्रतिकूलतेचाही नाही, याला समत्व म्हणतात. अर्जुना, समत्व चित्ताचे हेची सारं जाणं योगाचे, जे मनबुद्धीच्या ऐक्यात हे माऊलीची ओवीच आहे ती. चित्त समत्व पाहिजे असं. हे समत्व जर आपण अंतःकरणामध्ये आणू शकलो तर परमार्थ आपला खूप सरळ होतो आणि मायेला तरुण जाण्यासाठी आपल्याला मदत होते. असे हे द्वंद्वाविषयी समत्व आपण हे बघतो. आपण हे शीत उष्ण याच्याविषयी चित्त अंतःकरण आपण बघितलंच आहे. स्थिर ठेवायचं. खूप रिॲक्ट होतो आपण, ताबडतोब रिॲक्ट होतो. म्हणजे काही कोणी कधी कधी 2 जण बोलत असताना आपला संबंध नसतो तरी आपलं चित्त विनाकारण तिथे जाऊन आपण मध्ये बोलतो की नाही. मध्ये कोणी तुम्हाला म्हणते काय घेऊन नाही, कारण तो विषय जर आपल्याला माहित असला ना, हा जाऊन तिथे विनाकारण समत्व बिघडलं नाही. असं नाही. मला जर कोणी म्हटलं काही ओपिनियन मागितलं तरच द्यायचं नाही. विनाकारण आपणच जाऊन व्हॉलेंटिअर करायचं तिथे काय गरज काय त्याची बिलकुल. ही अंतःकरणाची ही दशा परमार्थाला घातक आहे. हे मायेतून बाहेर पडण्यासाठी त्रासदायक आहे, एवढंच लक्षात ठेवायचं.
असे हे आहे. आणि या फार सुंदर ओवी आहे याच्यामध्ये. त्या ओवी एकच ओवी पाहू आणि आपण पुढे जाऊ. फार सुंदर आहे. हा, आता मग हे समत्व जर हे करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना सम पाहावं लागेल. हो, समत्व काय आहे सगळ्यांमध्ये? समत्व सगळ्यांमध्ये समत्व एक गोष्ट आहे की जो आत्मा माझ्यामध्ये आहे ना तोच आत्मा सगळ्यांमध्ये आहे. बघा, तोच आत्मा आहे सगळ्यांमध्ये. जो भगवान विष्णू मला आतमध्ये माझ्या म्हणतो आहे म्हणून तोच भगवान विष्णू दुसऱ्याचे आहे. म्हणून तुकाराम महाराजाचा तो अभंग आहे, कोणीही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. मी ज्या देवाची पूजा करतो तो माझ्यातच बसलेला आहे. ईश्वर सर्वभूतानां हृदयेश्वर्जुन तिष्ठती. हृदयातच आहे तो आपल्या. बिलकुल तोच परमेश्वर दुसऱ्याच्या हृदयात आहे. म्हणून मी जर दुसऱ्याला काही शिवीशाप देत असेल, मारत असेल, त्याची निंदा करत असेल तर ते त्या ईश्वराची निंदा ठरते. आणि तोच ईश्वर माझ्यात आहे म्हणून माझीच निंदा ठरते. ती आहे ना. असं पाहायचं की तोच ईश्वर त्याच्यात आहे. मला जसे सुखदुःख झाले तसेच सुखदुःखाचे अनुभव दुसऱ्याला सुद्धा होतात. असं समत्वाने आपण जर राहिलो तर काय त्याच्याविषयी त्यांनी काय सांगितलेलं आहे. म्हणजे याच्यात काय बघायचं, सगळ्या या सर्व भूतांमध्ये भगवान विष्णू विद्यमान आहे. सर्वभूती भगवत भाव आहे. आणि सगळ्यात मायेला तरुण जाण्याचा हा एकमेव उपाय आहे. सर्वभूती भगवत भाव हा मुख्य माया तरुण पाहो. ऐकोनी सुखावला राहो तेने आनंद पाहा हो परब्रह्म पुसे. पुढच्या विषयाची सुरुवात करून दिली. हे कोणाचे संवाद आहेत? हे तो प्रबुद्ध त्या जनक राजाला सांगून राहिलाय. काय आहे तुला मायेतून तरुण जाण्याचा? आता एकमेव एकच फार चांगला उपाय आहे, त्याची तू प्रॅक्टिस कर. सर्वभूती भगवत भाव हा मुख्य माया तरुण पाहो. मुख्य माया तरुण जाण्याचा हा उपाय आहे बाबा. सगळ्या भूतांमध्ये तो ईश्वर पाहायला शिक, जो ईश्वर तुझ्या हृदयात आहे. अंगुष्टो मात्र, तो जो अंगुष्ट मात्र प्रमाण आहे त्याचं. सदा जनानां हृदय सन्निविष्ट, सतत तो आपल्या हृदयामध्ये आहे. अंगुष्टो मात्र पुरुषो सदा जनानां हृदय सन्निविष्ट. कठोपनिषद सांगते, त्याचंच भाषांतर आहे. ईश्वर सर्वभूतानां हृदयेश्वर्युन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि माया. उपनिषदाचं आहे, कारण भगवद्गीता काय आहे? सर्व उपनिषदो गावो. ऐकून सुखावला राहो. हे ऐकून त्या जनक राजाला खूप सुख झालं. आणि म्हणून त्याने आता माये संबंधित प्रश्न विचारला. त्याच्या मनात विचार आला की माया तर तरुण गेलो आपण, पण आता त्याच्या मायेच्या पलीकडे, मायातीत, मायेच्या प्रांताच्या तिकडे गेल्यानंतर काय आहे, तिथे काय आहे. म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख करून दिला. तेने आनंदे पहा हो परब्रह्म पुसे. मग आता विचारायला सुरुवात केली, परब्रह्म काय आहे? परब्रह्म काय? मला सांगा तुम्ही. म्हणून आता हा असा प्रबुद्धाचा पूर्ण प्रश्न थोड्याशा विवेचनासहित आपण बघितला. आता त्यांनी जो माया तर संपवली, आता मायातून तरणाचा उपाय सुद्धा तरुणोपाय सांगितला. आणि आता आपण जो प्रश्न जनकाने विचारला त्याच्या उत्तरादाखल पुढे जे येणार आहे पिप्पलायन, त्या संबंधी आपण विचार करू. तो तिसऱ्या अध्यायामध्ये जातो. याचा तिसरा अध्याय आहे तो पिप्पलायन. ह्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. पण प्रश्न काय आहे पहिले पाहू ना आपण. प्रश्नच काय पाहावं लागेल मुख्य आपल्याला. प्रश्नाचं भाषांतर सांगतो. ते श्लोक नाही एवढे वाचत बसत. ते परब्रह्माचे स्वरूप विचारलेलं आहे जनक राजाने. त्यांना मायेचं स्वरूप विचारलं, मायापासून सुटण्याचा उपाय विचारला. मग मायापासून सुटून गेल्यानंतर काय शिल्लक राहते? यो शिष्येत सोस्म्यहम. चतुश्लोकी भागवत. मीच राहतो शिल्लक. हा मी कोण आहे? हा मी जो म्हणणार आहे हा कोण आहे? तर त्याचं स्वरूप तुम्ही आम्हाला सांगा. असा पुढचा प्रश्न जनकांनी त्या 9 योग्यांना विचारला. त्यातले आता 5व्या क्रमांकाचे जे सिनियरिटीने त्यांची यादी जी आहे, खरं सिनियरिटी पाहिली आहे बरं का. सिनियरिटी शब्द खरोखरच फार सुंदर आहे. आता एक आठवलं म्हणून एक सांगतो एक गोष्ट नेहमी, की महाभारतांनी आपणाला बरोबर आमच्या घरामध्ये जे ज्येष्ठ श्रेष्ठ आहे ना त्यांना संपूर्ण आदर आणि मान सन्मान द्यायला शिकलो. महाभारताने शिकवलेलं आहे ते. तिथून हे आलेली आहे. सिनियरिटी म्हणजे ज्येष्ठता, श्रेष्ठता आहे. सिनियरिटीचा अर्थ आहे. म्हणून पहिलं उत्तरही दिलं ना त्याच्या श्रेष्ठ त्यातला कवी आहे ना, तिथून सुरुवात झालेली आहे. एकदम शेवटचा नाही उठला उत्तर द्यायला. त्यांचा जो श्रेष्ठ जेव्हा आहे जो कवी
त्याच्यानंतरचा जो असं नंतर नंतर करत करत हे पिप्पलायन 5व्या क्रमांकावर श्रेष्ठ होते. ते आले उत्तर द्यायला. महाभारताने आम्हाला आमच्या आईवडिलांचा आदर करायला शिकवलेला आहे. नुसतंच आईवडील नाही, महाभारतकालीन जी व्यवस्था होती, समाज व्यवस्था, त्यामध्ये प्रत्येक जण प्रत्येकाला आदरार्थी बोलवायचे, आपण म्हणायचे. हिंदीमध्ये या उत्तर प्रदेशात जा तुम्ही, ते सगळ्यांना आप म्हणतात. आप म्हणतात ते लहान मुलांना आप म्हणतात, ते आपल्या बायकोला आप म्हणतात, ती नवऱ्याला आप म्हणते. एवढंच बोलतो फक्त, बाकी समजून घ्या. नाही, ती विसरलो. सभ्यता आहे, ती सभ्यता आहे. का सभ्यता आहे? जे जे श्रेष्ठ असतात ना, ते खरोखरच श्रेष्ठ म्हणजे श्रेष्ठ. ज्येष्ठ आहे ते सर्व श्रेष्ठच आहेत ते. आणि श्रेष्ठत्वाचं हे नातं कुठपर्यंत जाते? ब्रह्मदेवापर्यंत. म्हणून ते ब्रह्माचं देवत्व आपण आपल्या ज्येष्ठांमध्ये पाहतो. ते आपल्यासाठी खरोखर देवस्वरूपच आहे. ह्या भावनेने त्यांना आपण आदर देत असतो. देवाला आपण आदर देतो की नाही? तर ते आपल्यासाठी देवच आहे ना. कारण आपल्यासाठी काय 2 पिढ्या श्रेष्ठ आहे समजा, जास्तीत जास्त. पण 200 पिढ्या काय 2 पिढ्या काय, श्रेष्ठता आहे, ज्येष्ठता आहेतच ना. महाभारताने सगळ्या यांचा आदर करायला शिकवला आहे. असं हे जे आधुनिक आता आजकाल टीव्ही जर आपण बघत असाल तर संस्कारावर खूप छान येतात. ते एक स्वामी येतात, अवधेशानंद, खूप सुंदर त्यांचे प्रवचन असतात. त्यांनी हा मुद्दा सांगितला, त्यावेळेस माझ्या लक्षात आला. तो आदर द्यायला शिका म्हणतात ते. तुम्ही घरातल्या मोठ्यांचा आदर करा. अजूनही आपल्या इथे उत्तर भारत थोड्याफार प्रमाणात संस्कृती आहे. ते वडिलांना, आई वडिलांना वृद्धाश्रमात नाही पाठवत. नाही पाठवत ते वृद्धाश्रमामध्ये. ते फार दुर्दैवी परिस्थिती आहे अशी, जी जिथे कुठे होत असेल ना, काही त्याचा उल्लेख करण्यात अर्थ नाही आहे. पण ते सगळ्या त्या माणसाचा पुरुषार्थ संपून गेला असं समजावं, तेव्हाच हे अशी कृती घडू शकते. आई वडील किती खेड्यापाड्यात काही असू द्या, भांडतील, हे करतील, पण घरातच ठेवतील त्यांना. ज्येष्ठांना इतकी त्यांची वाईट परिस्थिती कधी त्यांच्यावर येऊ दिलेली नाही आजपर्यंत. आणि महाभारत कालान जे नियम झाले युधिष्ठिराच्या सभेमध्ये, त्या सभेचे नियम आपले जगण्याचे नियम आहेत. ते त्यांनी सांगितलेले. युधिष्ठिराच्या सभा भरायच्या, त्याला धर्मसभा म्हणायचे. त्यामध्ये हे नियमाची चर्चा चालायची. मुद्दा आपल्याला इथे असा आहे की या ज्येष्ठतेच्या क्रमाने 5व्या क्रमांकाचे जे पिप्पलायन आहे ते आता या प्रश्नाचं उत्तर देतील. प्रश्नाचं स्वरूप लक्षात घ्या. त्यांनी परब्रह्म काय आहे हे विचारलं आहे. फक्त स्वरूप या श्लोकामध्ये आहे आलेलं. नारायण हे ज्याचे नाम आहे त्या ब्रह्माचे, परमात्म्याचे स्वरूप आम्हाला सांगण्यास तुम्ही योग्य आहात. कारण तुम्ही श्रेष्ठ, इथे शब्द आला श्रेष्ठ असे ब्रह्मवेत्याः. नारायणाभिधानस्य ब्रह्मणः परमात्मनः निष्ठामर्हत नो वक्तुम यूयम हि ब्रह्मवित्तमाः. नारायण आपण ज्याला म्हणतो, ज्याला परब्रह्म असं म्हणतो, हे काय आहे? आम्हाला याचं स्वरूप सांगा. असं पिप्पलायन ऋषी आता या प्रश्नाचं उत्तर देणार. असं जनकाने ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस ते पिप्पलायन ऋषी आले आणि ते त्यांना ब्रह्म समजून सांगितलं. माया सांगितली, आता ब्रह्म सांगायला सुरुवात केली. आणि त्यांनी जे उत्तर दिलं ते असं आहे, उत्पत्ती स्थिती लयाचं जे कारण आहे, लक्षात ठेवायचं, उत्पत्ती स्थिती लयाचं जे कारण आहे त्याचं कारण, पण ते स्वतः हेतुरहित आहे. त्यात उत्पत्ती करण्याचा त्याचा हेतू नाही, हा त्याच्यामध्ये निर्देश दिलेला आहे. जागृती, स्वप्न व सुषुप्ती यात सुद्धा जे अस्तित्वात असते, जागृती ती आहे, स्वप्नात आहे आणि सुषुप्ती सुद्धा आहे. यामध्ये ज्याचं अस्तित्व सतत जाणवत असते, तसेच समाधीतही जे आपल्याला सतत जाणवत असते. आणि ज्याच्या योगाने, आणखी पुन्हा त्यांनी लक्षणं सांगितले, ज्याच्या योगाने देह, इंद्रिय, प्राण, मन, बुद्धी, माझं हे शरीर सगळं यांना चेतना मिळते आणि ते कार्य करतात, त्या तत्वाचं जे परब्रह्म नाव आहे ते काय आहे हे आम्हाला तुम्ही समजून सांगा. पिप्पलायन मुनीनेच सांगितलं की हे जे तू आता सांगितलं ना, की काय जागृती, स्वप्न, सुषुप्ती, समाधी यामध्ये जे सतत अस्तित्वात असते, त्याच्या अस्तित्वात काही बदल होत नाही. उत्पत्ती, स्थिती, लय हे मुख्य 3 कर्म फक्त उद्भवलेले आहेत जगामध्ये आजपर्यंत. कर्म म्हणजे कर्माचे ते कार्य, पुढे कर्म आणि कार्य झालेले कार्य 3च आहेत फक्त, उत्पत्ती, स्थिती आणि लय. या उत्पत्ती, स्थिती, लयामध्ये सुद्धा जे कारण रूपाने अस्तित्वात असते
जागृती, स्वप्न, सुषुप्ती, समाधीमध्ये सुद्धा ज्याच्या अस्तित्वावर कुठेच या बदलांमुळे त्याच्यात बदल होत नाही. लक्षात ठेवायचं, जागृतीमुळे ते जागृत झालं असं होत नाही, स्वप्नामुळे तिकडे त्याच्या स्वप्नावर त्याच्यावर परिणाम त्याच्या स्थितीत काही होत नाही, ते जसं आहे तसंच राहतं. सुषुप्ती आपण झोपतो ते झोपत नाही, आत्मा झोपत नाही. समाधीमध्ये सुद्धा तो तसाच असतो बिलकुल. आणि हे जे त्याचं जे कारण आहे, आणि या एकाच तत्वाच्या योगाने माझे देह, इंद्रिय, मन, बुद्धी, प्राण, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय हे सगळे चलायमान होतात. हे जनक राजा, यालाच नारायण असं म्हणतात, याला परब्रह्म असं म्हणतात. या उत्तरादाखल त्यांनी त्याला समजून सांगायला सुरुवात केलेली आहे. 2-3 ओव्या वाचू आपण, छान आहेत त्यांच्या त्या ओव्या. श्लोकही वाचून घेतो. चित्युत भव प्रलय हेतु अहेतुरस्य यत् स्वप्न जागर सुषुप्तिषु सद्विहिश्च देहेंद्रियासु हृदयानि चरन्ति येन सज्जीवितानि तदेविह परम नरेंद्र. आता सांगितले त्याचा जागृती, स्वप्न, सुषुप्तीमध्ये जे ते जसंच्या तसं असते, आणि याच्यामध्ये या स्थित्यंतराच्या योगाने ज्याच्यात अजिबात बदल होत नाही, ते त्याला आपण नारायण म्हणायचं, त्यालाच आम्ही परब्रह्म म्हणतो, तेच नारायण आहे. मुद्दा लक्षात ठेवायचा इथे. एवढे सगळे बदल झाले ब्रह्मांडामध्ये, उत्पत्ती, स्थिती, लय झाले, जीवाचे जागृती, स्वप्न, सुषुप्ती ह्या अवस्था बदलून गेलेल्या आहेत, समाधीतही तेच विद्यमान आहे. अशा या सगळ्यात याच्यामध्ये ते तत्व विद्यमान आहे. नुसतं ते नाही, माझ्या जागृतीमध्ये माझं हे शरीर जे आहे, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, या सगळ्यांना जे चलायमान करता आहे, त्याला आम्ही नारायण म्हणतो. अगा जयाचिनी उपजय उत्पत्ती, जयाचिनी अंगे स्थितीशी स्थिती, जयाचिनी प्रळय शक्ती, ऐसा जो त्रिजगती मुख्य हेतू. उत्पत्ती, स्थिती, लय करण्यासाठी जे शक्ती जी पाहिजे असते, ती शक्ती जो आहे म्हणजे ज्याच्या अधीन ही शक्ती आहे. शक्ती म्हणजे माया आहे, पण ही माया ज्याच्या अधिष्ठानावर राहत आहे, यापरी जो जगाचा हेतू, स्वसत्ता हेतू सच्चितानंदे सदोदितू, तो जाण निश्चितू नारायणू. प्रश्न विचारला, नारायण उत्तर देऊन दिलं का यापरी जो जगाचा हेतू, तो जगाचा हेतू आहे, अगदी वादच नाही त्याच्यात. त्याच्याचमुळे हे सगळं जग निर्माण झालं, तो कारण आहे. पण जेवी आणि स्वसत्ता हेतू, त्याने स्वतःहून हे जग निर्माण नाही केलेलं, तो स्वतः हेतुरहित आहे, पण तो जगाचा हेतू निश्चित आहे. कारण त्याची सत्ता आणि स्फूर्ती हे या जगाच्या निर्मितीचं कारण ठरलेलं आहे. आणि सच्चितानंदे सदोदितू, तो सच्चित आनंद या आपल्या महिम्यामध्ये सतत विद्यमानच आहे. त्याच्या त्या स्थितीत हा जग निर्माण झाला म्हणून फरक नाही पडला, आणि या जगाचा आता प्रलय होऊन म्हणूनही त्याच्या स्थितीमध्ये काही फरक पडला नाही. जर ही जगाची स्थिती आहे, तर त्या जगातले जे आपण एक घटक आहोत, आपण जागृती, स्वप्न, सुषुप्ती झोपलो काय, जागे राहिलो काय, त्याच्यात काय फरक पडणार आहे? काही फरक पडणार नाही. पण एक मात्र हे निश्चित आहे, जनका लक्षात ठेवतो की या त्याच्या अस्तित्वाचा परिणाम तुझ्यावर डायरेक्ट पडलो, तो तुला दिसून पडतो. कसा दिसून पडतो? तुझे ज्ञानेंद्रिय, तुझे कर्मेंद्रिय, मन, बुद्धी याला सगळा प्रकाशित करून टाकतो. तो त्याला चलायमान जो करतो, त्याला आम्ही नारायण असं म्हणतो. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती तिन्ही व्यापून समाधी ही परती, ज्याची साक्षित्वे स्फुरे स्फूर्ती, तो जाण निश्चिती नारायण. हाच नारायण आहे बिलकुल. तरी परमात्मा ब्रह्ममूर्ती पूर्ण, तुझे हृदयी नांदे आपण, जयाचिनी मन, बुद्धी, प्राण, इंद्रिय जाण वर्तती. तो परमात्मा, तो नारायण, ते परब्रह्म तुझ्या हृदयामध्ये अखंड नांदत आहे. त्याच्या अस्तित्वाने आणि त्याच्या सत्तेच्या प्रकाशाने माझं हे संपूर्ण शरीर काय झालेलं आहे? प्रकाशमान झालेलं आहे. याच्या सत्तेने आपण सत्ता जाणवत आहे. त्याच्या अस्तित्वाने मी आहे असं मला वाटते आहे. त्याच्या सत्तेने नांदते म्हणजे काय होते की मी आहे, मला जे वाटते ना, आता सुद्धा मला जी मी आहे असं वाटते ना, हा आहेपणाचं हे जे स्फुरण आहे ते ब्रह्मवस्तूचं स्फुरण आहे, ते नारायणाचं स्फुरण आहे. कारण हे बाकी सगळा जड वर्ग आहे. हे शरीर बाकी जड आहे ना, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय हे सगळं वरचं जे आहे त्याचं कव्हर,
हे कवर सगळं जड आहे, त्याला काही स्वतःच्या सत्ता स्फूर्ती नाही आहे. सत्ता स्फूर्ती जो आहे तो नारायण देणारा आहे. मन आणि बुद्धीला तो चलायमान करतो, परंतु जाणीव आणि नेणीव हे सोडून सर्व भाव जै उपजे सद्भाव तै ब्रह्म स्वयमेव पाविजे. या त्याच्या ज्या आपल्या अंतःकरणाचे धर्म आहेत, जाणीव आणि नेणीव. जाणीव आणि नेणीव म्हणजे जाणीव म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला अनुभवाला आणि जाणणे, आणि नेणीव म्हणजे एखादी न जाणणे. हे दोन्ही भाव आपल्याला, आपण एखादी गोष्ट जाणतो आणि एखादी गोष्ट जाणतही नाही. म्हणजे माझी एखादी गोष्ट अनुभवाला आली म्हणजे मी म्हणतो मी हे जाणलं, पण जशी आपण साखर खाल्लीच नाही तर आपण काय म्हणतो मी खाल्ली नाही, त्याची नेणीव आहे, मी जाणलेलं नाही आहे ते. असे हे जाणीव आणि नेणीव हे दोन्ही भाव ज्याच्यामध्ये नाही आहे, त्याच्यामध्ये हे दोन्ही भाव जाणीव नेणीव भगवंती नाही, हरि उच्चारणी पाहि मोक्ष सदा. हरिपाठ. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरि उच्चारणी पाहि मोक्ष सदा. जाणीव नेणीव हे सोडून सर्व भाव पै उपजे सद्भाव. पण जाणीव नाही आणि नेणीव नाही म्हणून तो काही नाही असं नाही, त्याचा सद्भाव आहेच, त्याच्या अस्तित्वाची सत्ता त्याच्याकडे नेहमीच आहे. ते ब्रह्म स्वयमेव पाविजे. ब्रह्म विचारलाय, परब्रह्म काय हा प्रश्न आहे, नारायण काय आहे त्याचं हे उत्तर देणं सुरू आहे त्याचं. परब्रह्म समजून घ्यायचा अवघड. सगळ्यात जगामध्ये जे विद्यमान तत्व आहे, ज्या तत्वापर्यंत वाणी पोचत नाही, मन जात नाही, बुद्धी जात नाही, माया जशी अनिर्वचनीय आहे तसं हे सुद्धा अनिर्वचनीय आहे. त्याचं वर्णन अवघडच जाईल की नाही समजायला, परंतु एकनाथ महाराजांचं हे सामर्थ्य आहे की त्यांनी आपल्याला सोप्यात सोप्या शब्दामध्ये हे सांगणं सुरू केलेलं आहे. तोच नारायण आहे. पुढच्या याच्यामध्ये हे आहे पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, मनबुद्धी आणि प्राण यांना परब्रह्म कळत नाही. नैतन मनोविशती वागुत चक्षुरात्मा प्राणेंद्रियाणी च यथा नलमर्चिषः स्वाहा शब्दोपि बोधक निषेधतयात्म मूलम अर्थोक्तम आह यदृते न निषेध सिद्धी. 36 क्रमांकाचा हा श्लोक आहे. मन बुद्धी पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, सूक्ष्म शरीर, स्थूल शरीर, हे सगळे शरीर त्याच्या प्रकाशाने जरी चालत असले तरी जनक राजा या सगळ्यांना ते अजिबात कळत नाही. परब्रह्म त्यांना कळत नाही, मनाला कळत नाही, बुद्धीला कळत नाही, वाणीला कळत नाही. बाकी तर हे कर्मेंद्रिय तर जडच आहे, हात आणि पायाला काय कळणार आहे, त्यांना काही कळत नाही हे ब्रह्म काय. पण ते त्याच्या सहाय्याने मात्र सगळं काम करून राहिलेले आहेत. त्याच्या सत्तेवर ते सत्तावान आहेत, त्याच्या प्रकाशाने ते यत भयात वाती वातोयम, त्याच्याच भयाने हे सगळं सृष्टीमधले काम सुरू आहेत. बिलकुल तेच त्याला प्रकाशित करून आहे. तस्य भाता सर्वमिदं विभाती. तो उदयाला आल्यानंतर याचं सगळ्यांचे जाणीव आपल्याला येतात, पण तो त्याची आपल्याला जाणीव होऊ शकत नाही. याचा अर्थ काय आहे, साधा अर्थ आहे याचा, की तो डोळ्याने दिसत नाही, लक्षात ठेवायचं. कानाने त्याच्याबद्दल ऐकता येऊ शकत नाही, वाणी त्याच्यापर्यंत पोचत नाही. यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसासह. मन सुद्धा त्याच्यापर्यंत जाऊन वापस येते, वाणी वापस आली, मन वापस आलं, डोळे वापस आले, सगळे ज्ञानेंद्रिय त्याच्यापर्यंत गेले आणि आम्हाला काही कळलं नाही म्हणून ते वापस आले. राजा, ही अशी परब्रह्माची परिस्थिती ही अशी आहे. तू काय त्याला जाणून घ्यायचे? तुझ्या जो जाणण्याचा याच्यापेक्षा आहे का साधन सांगावर दुसरं आपल्या जो आहे का? मनबुद्धी चित्त अहंकार आणि हे ज्ञानेंद्रियन कर्म, याच्यापेक्षा काय आहे आपल्या जो जे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर बनलेलं आहे, एवढेच घटक आहे त्याच्यामध्ये, याच्यामध्ये बाकी काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. आणि हे एकही घटक त्याला स्पर्श करू शकत नाही आहे बिलकुल. असं हे परब्रह्माचं स्वरूप त्याला सांगणं सुरू आहे. आणि याच्याबद्दल एकच ओळी फार सुंदर आहे, ती वाचतो तेवढी. जे मनबुद्धी अगोचर, जे वाचेशी अतिदुस्तर, वस्तू नव्हे शब्दगोचर, परात पर परब्रह्म. मनबुद्धीला जे नाही कळत, वाणीला जे कळत नाही, असं ते परात पर शब्द आता झाला, लक्षात ठेवायचं. परात पर मायेच्या पलीकडे, पण मायेपेक्षाही सर्वश्रेष्ठ म्हणून परात पर असलेलं ते परब्रह्म असं ते आहे. ज्या आता या कुठल्या ज्ञानेंद्रियाला कळणार नाही. म्हणून आता हट्ट धरायचा नाही, मला तुमचा देव दाखवा असं कोणाला म्हणायचं नाही. लोक म्हणतात ना, ज्यांना देवाबद्दलचे डिस्प्यूट करणारे लोक पहिले हेच म्हणतात, दाखवा बरं तुमचा देव कुठे आहे. तो त्याला म्हणायचं तुला देव दाखवतो मी, चांगले देव दाखवतो तुला, पण त्यासाठी तुला इथे डोकं चालवून घ्यावं लागेल. तो डोळ्याने दिसत नाही, हाच देव आहे तो.
जो दिसत नाही डोळ्याने तसा देव आहे तो, जो कानाने ऐकत नाही हा आमचा देव आहे, जो वाणीला कळत नाही असा आमचा देव आहे. त्यांच्या जो तरी त्यांचा देव कुठे आहे असं सांगा बरं. देव एकच आहे सगळ्या जगामध्ये. पण हे नास्तिक लोकांनी काय मोठं बंड केलेलं आहे जगामध्ये. बस ते जे श्रद्धावान असतात ना त्यांची श्रद्धा घालवण्यासाठी निरनिराळे प्रश्न विचारत असतात. खूपदा हे प्रश्न विचारले जातात. ज्या लोकांना शास्त्र संस्कार शून्य आहे, काहीच वाचलेलं नसते शास्त्राचं, शून्य. वेदांताचे संस्कार तर फार दूर राहिले, बेसिकच संस्कार काहीच नाही. बस ह्या जगामध्ये देव नाही या ही पक्की धारणा करून जे बसलेले आहेत ते हे प्रश्न विचारतात, दाखवा आम्हाला तुमचा देव. मग आपणही त्यांना 100 प्रश्न विचारू शकतो. टायफॉइडचं जंतू दिसते का सांगा बरं. आम्ही डॉक्टरांनी दाखवा आम्हाला तुमचा जंतू. आम्ही नाही मानत टायफॉइडला. डॉक्टर काय म्हणतील, तुम्ही मानू नका, झाला की माझ्याचकडे याल की नाही. तसंच आम्ही म्हणू त्याला, तू मानू नको देव, पण तुला होऊ दे, जर तुझ्या आयुष्यात आघात पडते तू कोणाकडे जाशील, बस त्याच्याचकडे जावं लागेल, तुला त्याच्याचकडे जावं लागेल. असा सगळ्याचं डॉक्टरांचा डॉक्टर तो एकच डॉक्टर आहे फक्त जगामध्ये की त्याला इथे समजून सांगतात की पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय मनबुद्धी यांना तो अगोचर आहे. सृष्टीपूर्वी किती 2 वाजले का, 5 मिनिटात संपवतो. हे पिप्पला यांचं होऊन जातं. सृष्टीपूर्वी ब्रह्मच एक होते, सर्व कार्य कारणाचे मूळ ते ब्रह्म होते. आता त्याला मूळच गोष्ट समजून सांगितली, परब्रह्म विचारलं ना, बस हे श्रुतीचं व्याख्यान आहे सगळं डायरेक्ट बिलकुल. त्याला सांगून दिलं, राजा जनक आहे, ही सृष्टी तुला दिसते ना डोळ्याने. जनक ज्ञानीच होता हो, पण जनक आपल्यासारख्या अज्ञानी लोकांचं प्रतिनिधित्व करत आहे. आता सांगितलं आणि खरोखर तसंच आहे सगळं. हे जे प्रश्न विचारणारे ज्ञानी आहेत, उत्तर सांगणारे ज्ञानीच आहेत. मग कशाला ते तिथे इतकं करून राहिले आपल्यासाठी. आपण अज्ञानी आहोत ना. कसं अर्जुनाला भगवंताने गीता समजून सांगितली, अर्जुन हा जीवाच्या ठिकाणी समजायचा, सगळा बोध जीवाला केलेला आहे भगवद्गीतेचा. तसा हा सगळा बोध जनक राजा स्वतः विधेयी होते. बस पूर्ण परब्रह्माच्या ऐक्यतेचा अनुभव सतत घेत होते. पण असे असताना सुद्धा त्यांनी आपल्यासाठी हा प्रश्न विचारला, परब्रह्म काय आहे समजून सांगा. त्याच्यामध्ये ते आता एक मूळ मुद्दा सांगून दिले की सृष्टीच्या पूर्वी हे ब्रह्म नावाचं तत्व जे आहे ना हे फक्त एकच होतं आणि सर्व कार्य आणि कारण जे काही आहे जे दिसते त्याचं मूळ होतं. त्याचं मूळ होतं. सत एव सौम्य इदम अग्रे असेल नान्यत किंचन मीशत स ईक्षत स लोकांनो सृजा इति श्रुती आहे. सत एव सौम्य इदम अग्रे असेल, सतच होतं इदम अग्रे. ही सृष्टी जे दिसते आहे ना आता आपल्याला, ही जनकराजी अशी नव्हती रे बाबा, ही अशी नव्हतीच. ही मग काय होती, ही सत एव, ती फक्त अस्तित्व रूपाने होती. बस तिचं अस्तित्वच होतं. खूप मोठ्या विषयामध्ये थोडका उल्लेख झालेला आहे, लक्षात ठेवा. ही जेव्हा सृष्टीचा प्रलय होते ना, ही सृष्टी अतिशय अव्यक्त गोष्टीमध्ये ती रूपांतरित होते. त्याला अव्यक्त त्रिगुणा म्हणतात. आणि अव्यक्त झालेली ही सृष्टी परब्रह्म रूप होऊन पूर्ण राहते, त्या अधिष्ठानावर पूर्ण राहते. आणि अवशिष्ट मात्र परब्रह्मच आहे. सृष्टी निर्मितीच्या अगोदरही ते आहे, सृष्टी झाली तेव्हाही ती आहे, आणि सृष्टीचा प्रलय होईल तेव्हाही तेच राहील. म्हणजे उत्पत्ती स्थिती आणि लय आता जे सुरुवातीला बघितलं याच्यामध्ये ते सतत आहे आणि आहेच. बस एवढंच समजून सांगणं सुरू आहे. ते असं जे तत्व आहे ते परब्रह्म आहे. सृष्टी निर्मितीच्या अगोदर ते होतं, म्हणजे सृष्टी ते होतं असा त्याचा अर्थ आपण समजून घ्यायचा. ही सृष्टीच ब्रह्म आहे. आपण तर विचाराल कदाचित सृष्टी माया, हो मायाच ब्रह्म आहे. मायाच ब्रह्म आहे. मायेला ब्रह्माशिवाय आहे कुठे दुसरं अस्तित्व. माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. माया काय, फक्त ब्रह्मवस्तू असंग असल्यामुळे ही सृष्टी निर्मितीसाठी एक जी परमेश्वराच्या अंगभूत असलेली जी शक्ती, परमात्म शक्ती, आता तो श्लोक झाला आहे, अव्यक्त नामनी परमात्म शक्ती, ती शक्ती जी आहे ना ती माया होऊन आलेली आहे. असं वाटते ती वेगळी आहे, परंतु तिचं वेगळेपण अजिबात नाही आहे. ती ब्रह्मापेक्षा वेगळी राहू शकत नाही, कारण साधा आहे ती नाहीच. काय वेगळी राहील, नाहीच आहे ना ती. कुठे त्याला वेगळं अस्तित्व प्रदान करतात. आणि या वेदांत शास्त्राचा मुख्य विषय लक्षात ठेवायचं, माया नाही आहे असं समजलं ना की सगळ्याच प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळतात. बाकीच्या दर्शनकारांनी मायेला काहीतरी सत्ता देण्याचे प्रयत्न केले, ते गडबडले आणि ते द्वैतवादी होऊन पडले.
विषय वेगळा आहे. इथे त्याला जे समजून सांगत आहे, सृष्टीच्या पूर्वी ब्रह्मच होते, त्याच्यापेक्षा इथे काहीही नव्हतं. एक ओळी वाचतो आणखी. एवढ्या ओळ्या आहे त्याच्यावर लिहिलेल्या आहे की सगळ्याच्या सगळ्या वाचाव्या वाटतात आणि चर्चा करावी वाटते, पण ते तिथे घड्या आहे ना आपल्याला दाखवते. ते आपल्याला नीट दिसू नये म्हणून इकडे तोंडाचं लावलं. बरं आहे, तेवढं दृष्टी आण जाते ते. ब्रह्म निज ऐक्य परिपाटी प्रपंचू ब्रह्मत्वेची उठी. संता संत सकळ सृष्टी देखती दृष्टी ब्रह्मरूप. सुंदर दिलेलं आहे. ब्रह्म निज ऐक्य परिपाटी प्रपंचू ब्रह्मत्वेची उठी. प्रपंच आहे त्या ब्रह्मातूनच हे झालेला हो, दुसरं कुठे आहे ते आपल्या स्वरूपाने तिथे तसंच आपल्या महिमेमध्ये आहे. बिलकुल ब्रह्म स्वयंभू, बस ब्रह्मणे नमः असं बृहदारण्यक म्हणते. ते स्वयंभू तसंच तसं विद्यमान आहे. त्यावर हा सृष्टी नावाचा कुठल्या तरी प्रपंच नावाचा एक तरंग उठला आहे नुसता, बस तरंग आहे तो. आणि तोही कसाचा तरंग आहे? कल्पनेचा तरंग आहे. ते काल्पनिक आहे, त्याला स्वतंत्र अस्तित्व नाही, हे सांगणं सुरू आहे. जेवी नभी निळिमेचे भान तेवी ब्रह्मी माया नांदे संपूर्ण. नवलतीयेचे विंदान न पुसका जाण पुरुषत्व केले. जेवी नभी निळिमेचे भान. आकाश निळ दिसते ना आपल्याला, हे जाऊन पहा कुठे दुरून निळ दिसते, पण जसं जसं जवळ जाणं तस तसं निळे पण आपल्याला मिळतच नाही, पण दिसते. दृष्टी भ्रमच आहे तो फक्त, बाकी तसं ते निळ नाहीच आहे बिलकुल. ते निळ नाहीच आहे बिलकुल, अजिबातच नाही. तेवी ब्रह्मी माया नांदे संपूर्ण. त्याप्रमाणे या ब्रह्मवस्तूच्या अधिष्ठानावर ही माया नांदते आहे. कशी नांदते आहे? ब्रह्माचं निळ, आकाशाचं निळ पण जसं आकाशाच्या अधिष्ठानावर आहे तसं ब्रह्मवस्तूच्या अधिष्ठानावर हे मायेचं अस्तित्व आपल्याला भासते. आकाश निळ म्हणायचंच नुसतं शब्दानेच म्हणायचं, पाहायला गेलो तर नाहीच आहे, काहीच नाही आहे, काही ते तसं नाही आहे. त्याचप्रमाणे ब्रह्माच्या अधिष्ठानावर माया म्हणायची आणि मायाचं परीक्षण करायला गेलो, तिला विचारांनी जर तपासायला गेलो तर ती मिळतच नाही काही. असा याचा अर्थ आहे, खूप मार्मिक अर्थ आहे याचा. नवलतीयेचे विंदाण न पुसका जाण पुरुषत्व केले. पण तिचं आश्चर्य बा, ती स्वतः अस्तित्वात नसूनही नपुसक ब्रह्माला म्हटलंय. ब्रह्म नपुसक आहे, म्हणजे ते पुरुषही नाही स्त्री नाही, तिथे असे काही जेंडर डिफरन्सिएशन नाही आहे तिथे. तसं ब्रह्म नपुसक आहे, पण ते नपुसक असूनही मायेने मात्र त्याला पुरुष केलं, त्याला पुरुष म्हणतात. ते जे पहिलं त्याचं जे हे झालं ना, तो विराट पुरुष म्हणून त्याची अभिव्यक्ती झालेली आहे. मायेने काय केलं की मायेचा ब्रह्माशी संयोग आल्याबरोबर एकोहम बहुश्याम नावाचा जो संकल्प तयार झाला, हाच मुळात मायारूप आहे. आणि हे झाल्याबरोबर तिने काय केलं की त्या ब्रह्मवस्तूची सत्ता आणि स्फूर्ती केली आणि आपणच विराट रूप धारण केलं. स्वतः ते विराट रूप धारण केलं आणि त्याची सत्ता स्फूर्ती त्याच्यामध्ये आली, कारण तो त्या मायेमध्ये तो स्वतः नंतर शिरला. तर सृष्टवा तदनु प्राविशत, तो शिरला त्यामध्ये मायेमध्ये. हे शिरणं आणि मायाची सत्ता स्फूर्ती घेणं हे युगपत क्रिया आहे. कारण माया याच्यावर त्याच्याशिवाय हालचाल करू शकत नव्हती. माया जशी निर्माण झाली त्या ब्रह्मवस्तूच्या अधिष्ठानावर, त्याच क्षणी म्हणजे एकच क्षण आहे तो, वेगवेगळे क्षण नाही कल्पायचे बिलकुल. त्याच क्षणी तिथे ते विराट रूप जे धारण करणे आणि त्या ब्रह्मवस्तूचं त्यात प्रवेश करणे एकच आहे. पण ते विराट रूप धारण केल्यामुळे त्या विराटाला पुरुष म्हणतात. म्हणून इथे म्हटलेलं आहे, एकनाथ महाराज म्हणतात किंवा तो नपुसक असून या मायेने हे जे विराट रूप धारण केलं म्हणून त्याला पुरुषत्व आणलं. नपुसक वस्तूला पुरुषत्व आणलं, असा आहे तो भाग त्याचा. अगाध तिचा पतिव्रता धर्म न पुसके उपजवी काम अनाम्या ठेवी नाम किन निष्कर्मा कर्म तिचे ने. काही अजबच आहे बिलकुल. तो नपुसक असून बिलकुल त्याला त्याच्यामध्ये आणलं, पुरुषाच्या याच्यामध्ये त्याला आणलं आणि न पुसके उजवी काम, त्याच्यात कामना निर्माण केली. तस्मिन गर्भम ददाम्यम भगवद्गीता सांगते. ते भगवद्गीता त्याच सांगते की त्या मायेने हे सगळं निर्माण केल्याबरोबर मी तिच्यामध्ये गर्भ स्थापन केला. कशाचा गर्भ? विश्वनिर्मितीचं रूप गर्भ तिच्या स्थापन केला आणि नंतर ही सृष्टी निर्माण झाली. ते रूपक आहे. रूपक आपण समजून घेऊया. थोडक्यात म्हणजे त्या परब्रह्माच्या सत्तेने ही माया त्याची सत्ता वापरली. तिने हे ब्रह्मांड निर्माण केलं आणि त्याला पुरुष ती म्हणवल्या गेली.
अशा रीतीने हे मायेचं जे वर्णन केलेलं आहे खूप छान वर्णन आहे. जगदाकारे ब्रह्मनिश्चित जग अवघे विकारवंत तै ब्रह्मासही विकार प्राप्त म्हणती तो अर्थ न घडे राया. जगदाकार जो आहे हा ब्रह्मच आहे, फक्त काही नाही दुसरे याच्याशिवाय. आता जे सांगितलं इथे दुसरं काहीच नाही आहे त्याच्याशिवाय. तो परमात्मा, परमात्मा एकच परमात्मा आहे. आणि जग अवघे विकारवंत, मग हे जग काय आहे ते आम्हाला असा प्रश्न नेहमीच विचारला जातो की ते जर एवढं निर्विकार आहे, असंग आहे, तर मग हे जग काय आहे? हे विकारवंत आहे, हे बदलत आहे, सतत परिवर्तनशील आहे. एक क्षण सुद्धा या जगाची जी स्थिती आहे तशी टिकत नाही, सतत हे परिवर्तनशील आहे. म्हणजे ह्या क्षण एक कल्पना करा, या क्षणाला जी जगाची स्थिती आहे ना ती त्याच्या उत्तर क्षणाला राहत नाही. कशी नाही राहत? ह्या क्षणाला आता जितके जीव इथे विद्यमान आहे त्याच्या पुढच्या क्षणाला याच्यातले काहीतरी जीव गेलेले असतील, काहीतरी जीव आलेले असतील आणि काहीची स्थिती जशी आहे तशी राहील. पण मागच्या क्षणाला जेवढे जीव होते जेवढे तशी तर नाही राहिले की नाही ते. जसं एखाद्या वाहतं पाणी असते ना, खूप सारखं एक सारखा प्रवाह चालू दिसतो तो, आणि त्याची गती सुद्धा संथ असते, वाहत असते, ते असं स्थिरच वाटते होते बिलकुल. पण त्या प्रवाहामध्ये एक जे पाणी आपण आता पाहतो आहे त्याच्या उत्तर क्षणाला ते पाणी तिथे राहत नाही की नाही, त्याच्या मागचं पाणी त्याची जागा घेते, पण आपल्याला ते कळत सुद्धा नाही. तशी या जगाची स्थिती आहे. पण ते विकारवान झालंच की नाही, जे बदलते ते विकारवान असते. त्याप्रमाणे हे जग सदोदित बदलत असूनही हे बदलत नाही असंच वाटते. आपल्यासमोर जे आपलं घर आहे ते घर तसंच वाटते, पण या घरात प्रत्येक क्षणाला बदल होत आहे. या घरातल्या सगळ्याच वस्तूमध्ये क्षणाला बदल होत आहे. बिलकुल खूप सूक्ष्म बदल आहे ते, आपण बुद्धीने आपल्या जाणू शकत नाही, पण तो परिवर्तनशील आहे ते. असं हे घडत असल्यामुळे सर्व कार्याचे कारण सुद्धा हेच ब्रह्म आहे. ते ब्रह्मासही विकार प्राप्त म्हणतोय तो अर्थ न घडेल आया. जग बदलत असल्यामुळे ब्रह्मच बदलते की काय असं वाटायला लागलं, आणि म्हणून परंतु तसं ते शक्य होत नाही. जनक राजा एवढं लक्षात ठेव की या मायेने किती इथे उठाठेवी केल्या तरी ब्रह्माच्या स्वरूपात ती काही बदल घडू शकली नाही. आणि ब्रह्म जसेच्या तसं विद्यमान आहे. बस ते सत एव सौम्य इदम अग्रे असेच जसं आहे तसंच प्रलय झाल्यानंतर सुद्धा राहणार आहे. आणि असं परब्रह्माचं स्वरूप त्याला समजून सांगितलं. आणि पुढे आणखी काही उपाय आहे त्याचं फक्त सार वाचून दाखवतो. आत्मा अजय आहे, द्रष्टा आहे, अनुभवरूप आहे, सर्वव्यापी आहे. त्याच्यामध्ये 4 प्रकारचे हे शरीर निर्माण होतात. जार अंडज स्वेदज उद्भजन. आणि हे सगळे जरी निर्माण झाले तरी ते परब्रह्म वस्तू त्याचं फक्त साक्षी रूपाने विद्यमान असते. आणि हे सगळं आपल्याला जर करून घ्यायचं असेल तर जनक राजा एक लक्षात ठेव, ज्यावेळी आपल्या अंतःकरणातले मल आणि विक्षेप हे दोष निघून जातात त्यावेळी अंतःकरणामध्ये ते न बदलणारं तत्व तसं आहे हे आपल्याला साक्षात्कार होतो. अलग लक्षात. हे जे आता आपण एवढी थिअरी जी पाहिली ना या थिअरीचा साक्षात्कार ज्या दिवशी आपल्या अंतःकरणातले मल आणि विक्षेप जातील त्या दिवशी पुढे सद्गुरु कृपा ते आपल्याला प्राप्त होईल. आणि सद्गुरु कृपेने आवरण दूर होईल. आवरण दूर झालं की हे जगत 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 ज्याच्याबद्दल एवढा आपण डांगोरा पिटून आहे ते कुठे गायब होईल हे कळतच नाही. कुठे जाईल हे जगत हात पत्ताच लागत नाही. त्याचा कोणी विचारतच नाही त्याला जगत होतं की नव्हतं. असं आहे, होतं की नव्हतं काय ते नाहीच. मुळात अनुभूती फक्त त्या परब्रह्माची तेवढीच फक्त सच्चित आनंद रूप तत्वाची अनुभूती राहील. असं हे तत्व आहे. ते तुला आता बुद्धीला कळणार नाही, म्हणून आता आम्ही सांगतो त्यावर तू विश्वास ठेव फक्त की ते आहे आहे आणि आहेच. बस त्याचा भाव फक्त तू निश्चित कर आपल्या अंतःकरणामध्ये. कालचा विषय झाला आहे तो, त्याला श्रद्धेनेच पाहावं लागते. जोपर्यंत त्याचा अनुभव येत नाही तोपर्यंत श्रद्धेनेच त्याच्यापर्यंत जावं लागते. श्रद्धा प्रबळ कर, तेच तुला ज्ञानापर्यंत घेऊन जाईल. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परम संयतेंद्रिय. ज्ञानम लब्ध्वा पराशांती अचिरेणाधिगच्छति. ताबडतोबच तुला पराशांतीचा हे जे मी वर्णन केलं ब्रह्माचं नातं तेव्हा तुला कळेल. वाणीला कळत नाही, डोळ्याला दिसत नाही. केव्हा? जेव्हा तुझं अंतःकरण एवढं शुद्ध आणि स्वच्छ होऊन जाईल आणि आवरण नामक दोष चालत जाईल. असं त्याला समजून सांगितलं. संकल्प केला होता 2 करायचा, पण हो आता 1.5 झाला. चालेल. असं आपण आता मायाही समजून घेतली आणि ब्रह्मही समजून घेतलं. दोन्ही इथे मायेला तरुण जाण्याचे उपाय सुद्धा आता झाले. विनंती गुरु महाराजांना की हे सगळे जे आम्ही आताचे इथे जे ग्रहण केलंय ना, आपण श्रवण जे केलेलं आहे ना, हे आम्हाला सोडून न जावं.
आपल्या अंतःकरणात असं टिकून राहावं चिंतनासाठी, बरं का, पुढच्या चिंतनासाठी. कुंडली कवरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर महाब्रह्म महाब्रह्म.